जय हिंद जय महाराष्ट्र मला ऑस्करच्या त्या पोडियमवर बोलायचं आहे. माझ्यासाठी ती प्राईड मोमेंट असेल जेव्हा मी भाषण संपवीन आणि जय हिंद जय महाराष्ट्र म्हणेन. वा, राजामौली सर ऑस्करला जाऊन म्हणतात ना, RRR इज अ तेलुगू फिल्म, वाय डझंट ही से की इट्स अन इंडियन फिल्म. पण आता मी जे असं ऐकते की हिंदीमध्ये जे फिगर्स सांगतात ना 100 कोटी 200 कोटी वॉटेवर, ते सगळ्या खोट्या आहेत ना. ॲब्सोल्युटली खोटे आहेत. मला असं वाटलं की त्या फिल्मसाठी मिस्टर बच्चन साहेबांना आपण बोलूया. दॅट मॅन, दॅट मेगा स्टार इज रिप्लाइंग टू मी की कधी कधी असं पण होतं की नाही इसको काम नाही देणे का, ह्याला थिएटर नाही मिळाले पाहिजे. सो फसलो, 5 कोटीचं कर्ज आलं. नाना पाटेकर ऋषी ऋषी कपूर कपूरला बोलले सरांना असे बोलले की तुम्हाला अक्कल आहे का. ऑन रेकॉर्ड मी सांगतो पहिल्यांदा असं, तर मी खूप बावळट होतो. म्हणजे त्यांनी ऑफर केलं बिग बॉस मराठीसारखा मोठा शो आणि मी त्यांना नाही म्हणालो. अँड देन आफ्टर दॅट, आफ्टर 3 days आय गेट 2 calls ऑन माय मोबाईल. फर्स्ट वॉज महेश मांजरेकर सर, तू बीबी बेस का काय करतोयस तू. आय वुड लाईक टू से दिस ऑन रेकॉर्ड, इट इज नॉट अ शो दॅट इज स्क्रिप्टेड. इट इज नॉट स्क्रिप्टेड. चल काही काय नो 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 बिग बॉस I don't इज नॉट believe स्क्रिप्टेड. नो नो नो. ॲज अ प्रोड्युसर म्हणून Yes. आता पुढचं काय तुझे प्रोजेक्ट्स आहेत. ह्युमन कोकेन. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे एक इंटरेस्टिंग कॅरेक्टर. मराठी हिंदी सिनेमा, सिरियल्स आणि रियालिटी शो गाजवणारा पुष्कर जोग, जो आहे ॲक्टर, डिरेक्टर आणि फिल्म प्रोड्युसर. वयाच्या 4थ्या वर्षी बालकलाकार म्हणून तो प्रसिद्धीस आला आणि आता तो थेट पॅरिसमध्ये मराठी सिनेमाचं शूटिंग करतोय. मराठी इंडस्ट्रीबद्दल थोडासा तो नाराज आहे, ते आपण जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. तर प्रेक्षक हो, अजून एक गोष्ट मला सांगायची. जवळजवळ 90% आपले प्रेक्षक थोडंसं सबस्क्राईब करायचं त्यांच्या हातून राहून जाते. जेवढे आपले सबस्क्रायबर्स वाढतील ना, तेवढे अजून चांगले चांगले गेस्ट आपल्याला बोलवता येतील. तर मग सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि चला बघूया आता आपला एपिसोड. नमस्कार पुष्कर, आज तुझं सर्व काहीमध्ये खूप स्वागत आहे. थँक्यू. आणि मी खूप दिवसापासून वाट बघते तू कधी येतोयस पॉडकास्टवर. ॲक्च्युली आपण खूप दिवसांपासून हे प्लॅन करतोय, पण आज हा योग आलेला आहे. आणि तू सतत शूटमध्ये बिझी वगैरे असतोस, त्यामुळे तू आज इथे आलेला आहेस. त्याबद्दल परत एकदा तुझा आभार आहे. माय प्लेजर. थँक्यू सो मच. मी तुझं इंस्टाग्राम असं स्क्रोल करत होते, म्हणजे स्टॉक करत होते तुला. Stalk करत होते तेव्हा मला दिसलं की मेरी चली तो तेरी क्यों जली. हे काय प्रकरण आहे. मी खरं बोलतो अगं. म्हणजे देर आर जेलस पीपल अराउंड, आणि नॉट इन आर फील्ड ओनली, म्हणजे सगळ्याच फील्डमध्ये जेलस लोक असतात. आणि मला ते आता प्रामुख्याने जाणवतं की जर मी काही चांगलं काम करतोय तर मुळात आपल्या मराठीमध्येच असं आहे का. आय डाऊट की मराठी माणसालाच मराठी माणसांचं चांगलं झालेलं बघवत नाही, असं मला वाटतं. अनुभवाने सांगतोय मी, बिकॉज आपल्या इथे कौतुक नाही होत की जर काय तुम्ही चांगलं काम करत असाल. म्हणजे मराठी फिल्म्स पहिल्यांदा लंडनला नेणारा मी होतो. म्हणजे not to sound pompous about it, but yeah, because me, I've been a huge fan of यशराज, धर्मा, आणि मला खूप अभिमान आहे मी मराठी असल्याचा, मी महाराष्ट्रीयन असल्याचा. आणि मला ऑफकोर्स माझ्या मराठी फिल्म्सना एका त्या लेवलवर बघायचं आहे, नंबर 1 लेवलवर बघायचं आहे. सो मी जे आता काम करतोय ना, त्याचं थोडं कौतुक झालं तर मला खूप बरं वाटेल. म्हणजे इट विल बी मोटिवेटिंग. पण तसं न होता लोक ॲक्नॉलेज करत नाहीत आणि थोडे जेलस मला दिसतात. म्हणजे वेन एव्हर आय मीट देम, आय डोंट मीट देम, बट आता भेटतात नाईलाजाने, कुठे कुठे भेटतात ना, म्हणजे असं पार्टीज किंवा कुठे कुठे भेटतात. सो आय काइंड ऑफ सी दॅट जेलसी की म्हणजे हा कसा करतोय. पण हा कसा करतोय ना, ह्याला माझं उत्तर असं आहे की अरे त्याला मेहनत आहे. त्याच्या मागे खूप मेहनत आहे. वर्षभर मी 4 चित्रपट जर बनवतोय, ते रिलीज करतोय आणि ते OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होत आहेत, त्या 12 महिन्यांची माझी मेहनत आहे. आज फिल्म बनवणं खूप सोपं आहे, पण आज फिल्म विकणं हे फार मोठं आणि कठीण कार्य आहे. सो आय फील की खूप कष्ट आहेत, आणि बट आय हॅव कम टू टर्म्स विथ इट नाव. म्हणजे जेलेसी असणारच आहे, अँड यू जस्ट गॉट टू कीप गोईंग, मूव्ह ऑन, अँड आन्सर देम विथ युअर वर्क.
पण आय थिंक जेलसी इज अ पार्ट ऑफ लाईफ. आणि बाकीचे लोक जेलस आहे म्हणून तू थांबलेला नाही आहेस. नाही नाही नाही, मी नाही थांबणार आणि मी थांबणारही नाही. पण थोडं वाईट वाटतं की आपल्याच मराठी इंडस्ट्रीमध्ये सपोर्ट का नाही आहे. पण सपोर्ट म्हणजे काय तुझी काय अपेक्षा आहे? नाही, अपेक्षा म्हणजे एकत्र येऊन काही करू शकतो आपण फॉर द इंडस्ट्री. आज एखादा चित्रपट मी केला, समजा विक्टोरिया, मुसाफिरा, मी अशा ठिकाणी शूट केले जिथे इंडियन सिनेमा कधी शूट नाही झाला. सो सपोर्ट ॲज इन आता बघ ना, तू साऊथ इंडस्ट्रीमध्ये बघ, त्यांचा एखादा सिनेमा आला की प्रत्येकजण ट्विट करतं, प्रत्येकजण पोस्ट करतं, ते प्रमोशनला हेल्प करतात बिकॉज दे हॅव युनिटी. त्यांच्यात एकी आहे. आता ठरलेले ग्रुप्स पडलेले आहेत की पुण्यातला एक ग्रुप आहे, पुण्यातले 2 आहेत आय गेस, ठाण्यातले पण आहेत म्हणजे आहेत. सो बट दिस इज हाव इट इज. आणि आय हॅव टेकन इट इन टू माय स्ट्राईड. आय एम नॉट कंप्लेनिंग, आय एम जस्ट एक्सप्रेसिंग. आणि हा माझा हक्क आहे, म्हणजे मी खरं बोलतो. सो आहेत ग्रुप्स आहेत, सपोर्ट नाही आहे, युनिटी नाही आहे. आणि इथे काय आहे ना, दुतोंडी वागणं पण खूप आहे मंजिरी. दॅट्स व्हॉट आय ऑब्झर्व्ड. म्हणजे जेलेसीपेक्षा सुद्धा ना सिलेक्टिव्ह सपोर्ट आहे. ठराविक लोकांना सपोर्ट करायचं, ठराविक लोकांना अरे सिरियसली नाही घ्यायचं, असं नाही करायला पाहिजे. सो ठीक आहे, आय एम ओके विथ दॅट. माझ्याकडे खूप मोठं असं माझं वेपन आहे, दॅट इज माय हार्डवर्क. सो दॅट आय यूज एव्हरी टाईम. हो, पण मेहनतीला पर्याय नाही. आणि तू ज्या पद्धतीने मेहनत करतोस आणि धाडस करतोस ठिकठिकाणी नवीन काहीतरी करायचं, मला वाटतं त्याचं एक फळ आणि यश तुला मिळतच असतं. आय होप मंजिरी, सी आय एम गेटिंग गुड फीडबॅक. म्हणजे मी आय विल नॉट लाय की मी ज्या माझ्या कलिग्सना भेटतो किंवा फ्रेंड्सना भेटतो, ज्यांना जेन्युइनली वाटतं की हा मुलगा खरंच काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतो आहे, त्यांना ते जेन्युइनली वाटतं की नो, ही इज ट्राईंग हार्ड टू डू समथिंग डिफरंट फॉर मराठी फिल्म्स. पण ऑन द कॉन्ट्ररी असंही मला जाणवलं की यार सम पीपल आर सो जेलस की कधी कधी असं पण होतं की नाही इसको काम नाही देणे का, ह्याला काम नाही द्यायचं, नाही ह्याचं नाही चाललं पाहिजे, ह्याचं ह्याला थिएटर नाही मिळाले पाहिजेत. हे मला जाणवलं. आणि ठीक आहे यार, तुम्ही करा तुमच्यानी, मी माझ्या कामानी बोलीन. आणि शेवटी अगं हे बघ, आय बिलीव्ह इन गॉड, देव आहे. सो आय थिंक कष्टाचं कधीतरी चीज होईल. नाही, चीज होतंय आणि ते होताना दिसतं पण आहे. येस. तर मला एक सांग की तू हिंदीमध्ये पण काम केलंयस, तर तिथे हो, असे हो. काही बरे वाईट अनुभव आले का? हो आले ना. म्हणजे मला आठवतं, मी लहान होतो, 1994, आय वॉज 9 years old, आणि आय हॅड डन अ फिल्म विथ ऋषी कपूर अँड नाना पाटेकर. द फिल्म वॉज कॉल्ड हम दोनो. मी ऑफकोर्स करिअरची सुरुवात माझी ॲज अ चाइल्ड ॲक्टर म्हणून केली. सो तिथे मला अनुभव चांगला नाही आला. आय टेल यू वाय. मला काहीच माहिती नव्हतं का, म्हणजे हिंदी फिल्म इंडस्ट्री कशी आहे, तिथे कसं वागणूक मिळते एका मराठी कलाकाराला, तो पण एक मिडल क्लास मुलगा फ्रॉम पुणे. त्यांना बोलवलं मुंबईत, आणि ही फिल्म मला नाना पाटेकर सरांनी दिली, हम दोनो, विदाऊट ऑडिशन, विदाऊट स्क्रीन टेस्ट. ते म्हणले, जोग तू काय करतोयस, ते मला ओळखायचं आहे लहानपणापासून. सो मी म्हणलो काय नाही सर. ते म्हणले एक फिल्म आहे आणि तू करतोयस ती फिल्म. सो नाना सरांनी मला ती फिल्म दिली, हम दोनो. पण तू 9 वर्षाचा होतास. येस. आणि 4थ्या वर्षापासून तुझा तो प्रवास सुरू झालेला आहे ना, मला वाटतं. येस. पण मग लोक डायरेक्टली बोलायचे की आईबाबांच्या थ्रू तुझ्याशी? नाही, ऑफकोर्स आईबाबांनाच बोलायचे, बिकॉज त्याच्या आधीसुद्धा मी मराठी चित्रपट केले होते ॲज अ चाइल्ड ॲक्टर. सो नाना सरांनी ते पाहिलं होतं, आणि नाना सरांनी माझे डान्सेस पण पाहिले होते. सो आय थिंक नाना सरांनी मला ती फिल्म दिली. आणि द फर्स्ट डे ऑन द सेट मला डिरेक्टर भेटले. ते आता नाही आहेत, पण डिरेक्टर खूप टॅलेंटेड डिरेक्टर होते, शफी इनामदार सर होते. सो त्यांना मी भेटलो, आणि गाणं शूट होतं, सॉन्गचं शूट होतं. सो ऋषी कपूर वॉज देअर, पूजा भट होत्या, आणि फराह खान वॉज द कोरिओग्राफर. आणि मला म्हणजे ऑनेस्टली मला काही कळायचं नाही का तेवढं, की रिहर्सल काय असतं, टेक काय असतो. आणि हिंदीची स्टाईल वेगळी असते ना, मराठीत जरासा आपली माणसं असतात, घरेलू वातावरण. घरेलू वातावरण असतं. तिथे म्हणजे अगदी इट वॉज अ डिफरंट एन्व्हायरमेंट ऑल टुगेदर. आणि आय डिडंट नो व्हॉट टू एक्सपेक्ट फ्रॉम ऋषी कपूर सर, बिकॉज नेव्हर वर्कड विथ हिम, नेव्हर हर्ड ऑफ. आता सोशल मीडियामुळे कळतं, पण तेव्हा ना असं काही नव्हतं ना. सो ते गाणं होतं, आणि असं सिक्वेन्स असा होता की ऋषी कपूरनी एक नवीन गाडी घेतली, त्यांचं गॅरेज आहे,
त्यांच्या गॅरेजमध्ये मी काम करतो. सो त्यांनी नवीन गाडी घेतली आणि टू ग्रीट हिम काही पेटल्स होते, फ्लावर्स. सो मी त्यांच्या अंगावर ते पेटल्स टाकतो. सो मला माहीत नव्हतं. तर सॉन्ग ऑन झाला ते म्हणजे रिहर्सलमध्ये मी सगळे पेटल्स टाकले आणि दुर्दैवाने ते त्यांच्या अंगावर सगळे पडले. आता ते दॅट वॉज ओके. म्हणजे मला असं वाटलं की अरे ते ठीक आहे, मी त्या इमोशनमध्ये, त्या एक्साइटमेंटमध्ये ते सगळे संपवले पेटल्स. पण तिथे ऋषी कपूर खूप चिडले आणि माझ्यावर भडकले. ते एवढ्याशा पाकळ्यांनी त्यांना काय दुखापत झाली? हो, झाली. असं त्यांना ऑफेंड झालं ते. म्हणजे त्यांच्या अंगावर ते पेटल्स पडले ना, तर ते खूप भडकले मंजिरी. आणि त्यांनी तिथे एवढा मोठा शो केला त्याचा की कौन है ये बच्चा, किसको भी लाते हो आप, ये मत करो, ये मत करो. अँड आय वॉज शॉक्ड. म्हणजे मी लहान मुलगा होतो, म्हणजे आय वॉज व्हेरी यंग. आय वॉज जस्ट 9. आय स्टार्टेड क्राईंग. आय सेड मला काहीच कळे ना की आय नो ही वॉज अ बिग सुपरस्टार देन, बट ही स्कोल्डेड मी अँड ही येल्ड ॲट मी. अरे बापरे. आणि आय स्टार्टेड क्राईंग. मी वॅनिटीत गेलो आणि रडत मग आई आणि सगळे मग अपसेट झाले ना सगळे. मग नेक्स्ट डे हे आम्ही नाना सरांना सांगितलं. नाना सरांनी त्यांची मस्त क्लास घेतली. खरंच? येस. अँड आय लव्ह नाना सर फॉर दॅट. अशी माणसं हवेत, रोकठोक जे चुकलंय त्याला बोलणारे माणसं हवेत. म्हणजे हॅट्स ऑफ टू नाना पाटेकर सर. म्हणजे असे माणसं हवे. काय बोलले ते? त्यांना बोलले की तुला अक्कल आहे का? नाना पाटेकर ऋषी कपूरला सरांना बोलले असे बोलले की तुम्हाला अक्कल आहे का? लहान मुलगा आहे तो, तुम्हाला अक्कल आहे का त्याशी कसं बोलायचं? आणि हे ऑन रेकॉर्ड्स मी सांगतो पहिल्यांदा. असं मी मीन्स हे पाहिजे. म्हणजे हा कसला माज आहे? म्हणजे ठीक आहे तुम्ही स्टार आहात, पण यू ट्रीट एव्हरीबडी नाईसली. अँड आय वॉज अ किड. आय डिडंट नो की रिहर्सलमध्ये काय करतात. मग आणि फराह खान मॅम डिडंट से एनिथिंग. कारण की ऋषी कपूरचा असा धाक होता सगळीकडे, एक आदरयुक्त भीती होती, किंवा आदर नसेल पण भीती होती. तेव्हा ती तरुण असणार खूप ना? हो, तेव्हा तरुण होती. पण हा असा एक किस्सा झाला होता. सो मला एक हिंदी फिल्म इंडस्ट्रीबद्दल अरे बापरे ते धाकधुकच मनात होतं. आणि ऑन द कॉन्ट्ररी मंजिरी, आय डिड अ फिल्म विथ संजय दत्त सर. दिस वॉज वे लेटर. म्हणजे हे झालं 1994 मध्ये ऑफकोर्स मी टुक अ ब्रेक फॉर एज्युकेशन. आय बिकेम अ डॉक्टर. रिअली? यू डोंट नो दॅट? नो. आय एम अ डॉक्टर. पण मग तू डॉक्टर पुष्कर कसं कधी नाही लावत. आय डोंट नो. कुठल्या कॉलेजला गेलास? मी पुण्यात शिकलो भारती विद्यापीठात. रिअली? आणि आय एम अ डेंटिस्ट. काय सांगतो? आय एम अ क्वालिफाईड डेंटिस्ट. सो BDS केलं? BDS. बट द मोमेंट का म्हणजे तू एवढं छान तुझं करिअर सुरू झालेलं आणि मग इथे कुठे आमच्या लाईन मध्ये कुठे घुसलास तू? माझा खरंच काही प्लॅन नव्हता टू बी अ डॉक्टर. विथ ड्यू रिस्पेक्ट टू ऑल द डॉक्टर्स. नो ॲक्च्युली ना, हे क्रेडिट किंवा ह्याचा ब्लेम हे दोन्ही मी माझ्या वडिलांना देईन. बिकॉज ही वॉज अ बिग एज्युकेशनिस्ट इन पुणे. हो, जो क्लासेस केवढे मोठे होते. करेक्ट. आणि पुण्यातलं खूप मोठं व्यक्तिमत्व होते. तर त्यांचं नेहमी म्हणणं होतं म्हणजे, आणि मी तुझ्या ह्या पॉडकास्टच्या मार्फत सगळ्या यंगस्टर्सना सांगू इच्छितो, ते मला नेहमी सांगायचे की तुझं पॅशन तू परस्यू कर, पण एज्युकेशन खूप क्रुशल आहे. एज्युकेशन पूर्ण कर. येस, मला 12वी नंतर न्यूयॉर्कला जायचं होतं फॉर लर्निंग फिल्म मेकिंग. पण त्यांनी मला एक दुसरा फॉर्म आणून दिला आणि म्हणले साईन कर, नथिंग डुईंग, जस्ट साईन इट. आय साईन दॅट अँड नेक्स्ट डे आय वॉज इन भारती विद्यापीठ. सो ऐकलंस? पण तू ऐकलं. मला काही ऑप्शन नव्हता ना. म्हणजे मी कुठे गेलो असतो, कुठे राहिलो असतो मी. बिकॉज नाही, म्हणजे आता हे बघ, आता तू रिबेलियस आहेस. हो. मग तेव्हा पण तू करू शकलास की नाही, मला नाही करायचं डेंटिस्ट्री. पण बाबांवरच्या प्रेमामुळे किंवा रिस्पेक्टमुळे. प्रेमामुळे. आणि तेव्हा तेवढा कॉन्फिडन्स नव्हता, किंवा तेव्हा ऑफकोर्स मी माझ्या आईवडिलांनी खूप चांगले संस्कार दिलेत आणि आई वडील हे माझ्यासाठी देवासमानच आहेत. सो मी ऑफकोर्स आत्ताही आणि तेव्हाही, सो मी कधी त्यांचं टाळलं नाही बोलणं, किंवा त्यांचं ऐकलं नाही असं नाही झालं. त्यांचं ऐकलं. मी डेंटिस्ट्री केली. जेव्हा पास झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी फिल्म सेटवर होतो. कम्प्लीट ब्रेक घेतला की तेव्हा पण साईड बाय साईड चालू होतं? नाही, कम्प्लीट ब्रेक घेतला. बिकॉज अवघड आहे का, हाऊ मेडिकल इज, आणि इट इज नॉट इझी. इवन पासिंग ऑल्सो इज नॉट इझी. थेअरी, प्रॅक्टिकल. सो इट वॉज नॉट इझी. आणि मी जेव्हा पास झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी फिल्म सेटवर होतो. अ वंडरफुल एक्सपिरियन्स. मी हे खरंच सांगू इच्छितो या मार्फत की देयर इज अ फिल्म कॉल्ड EMI.
मल्टी स्टाका स्टोरी. संजय दत्त, मी ती फिल्म कशी मिळाली हे पण सांगतो. इट वॉज अ इंटरेस्टिंग थिंग. सो BDSची माझी फायनल इयरची एक्झाम होती आणि जस्ट त्याच्या आधी एक 10 दिवस सुनील शेट्टी सरांना आम्ही भेटलो होतो मुंबईमध्ये. तेव्हा ना अल्बम आम्ही घेऊन जायचो. फोटो काढले ना, पोर्टफोलिओ. आता असं नाही इन्स्टा रील पाठवलं की झालं. तेव्हा आम्ही अल्बम दाखवायचो आणि तिथे सुनील शेट्टी म्हणले की चांगलं आहे, बिकॉज ही वॉज नोईंग माय फादर. साहेब चांगले फोटो आहेत, मी काय असेल तर सांगेन. मग ते म्हणले की आत्ताच एक फिल्म आम्ही करणार होतो EMI, त्याच्यात एक चांगला रोल होता, पण तो रोल एक दुसरा हिरो करतोय. मी म्हणलं बघ नशिबात नाही आहे. आणि 10 दिवसानंतर मी एक्झामसाठी प्रिपेअर करतोय आणि आय सी ऑन माय मोबाईल. तेव्हा नुकतेच मोबाईल आले होते, नोकियाचे छोटे छोटे मोबाईल होते. सो तेव्हा त्याच्या फोनवर मला आलं की सुनील शेट्टी सर कॉलिंग. म्हणलं वाय सुनील सर कॉलिंग मी. सो आय पिक्ड अप हिज कॉल आणि ते मला फक्त एवढंच म्हणले की बेटा तू ये फिल्म कर रहा है, तू मुंबई आ जा, एवढंच बोलले. आणि मी म्हणजे असं करू नये पण मी एक्झाम बुडवली. तू पास नाही झाला? नाही झालो ना, पण मी 6 महिने मग ब्रेक हे घेतलं. बिकॉज फॉर मी बाबांना तेवढं कन्व्हिन्स केलं की बाबा ही सुनील शेट्टी सरांनी बोलवलं तर फिल्म मोठी असेल, प्लीज मला ही फिल्म करू द्या. हा एक विषय जो आहे तो मी 6 महिन्यानंतर देतो. सो ते 6 महिने गेले पण आय डिड द फिल्म. मुंबईत गेलो, त्यांच्या असिस्टंटला भेटलो आणि ते मला म्हणले की हां तू कर रहा है. म्हटलं सर कौन कौन आहे फिल्म में, असे क्युरिओसिटी होती. म्हटलं बाबा आहे. म्हटलं बाबा संजय दत्त. म्हटलं ओके. मलाइका है, उर्मिला है, अपने अर्जुन रामपाल है. म्हणलं व्हॉट, और तू आहे. तर सी दिस इज ऑल लक, म्हणजे नशिबात जे आहे ते होतं. आणि आय गॉट द फिल्म. द फर्स्ट डे ऑफ द शूट आय स्टील रिमेंबर. एव्हरीबडी सगळे त्या आदरयुक्त भीतीमध्ये थांबलेत संजय दत्त सरांसाठी आणि ते कधी वेळेवर येत नाहीत, ते कधीच वेळेवर येत नाहीत. सो मी आपलं बाबा आज्ञाधारक मुलासारखं ॲक्टरसारखं मी 8 वाजता कॉल टाईम मी तिथे बसलो जाऊन. आणि हे सर मला वाटतं 2-2:30 आले दुपारी. हां त्यांना कोण बोलणार ना मॅम, म्हणजे त्यांना बघूनच असं. सो त्याच्या आधी मला डिरेक्टरनी सांगितलं की पुष्कर देख सब डायलॉग्स और हे सब तू प्रिपेअर करके या. म्हणलं हो, डोंट वरी. म्हटलं तेवढं म्हणलं आमच्या मराठी कलाकारांवर विश्वास ठेवा तुम्ही. आमच्याकडनं ॲक्टिंगचं काही आमच्याकडनं खाडे होणार नाहीत, ते तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि जेव्हा संजय दत्त आले सेटवर, इट वॉज लाईक हिज पर्सनॅलिटी, हिज पर्सोना इज सो डॉन्टिंग. इंटिमिडेट होतो कोणी पण, म्हणजे समोर आले ते जसे चालत येतात, इट इज स्कॅरी. बट मला असं वाटलं की ह्यांच्याबरोबर एक रिहर्सल करायला हवी, कारण की मला काहीच माहिती नव्हतं की त्यांचं टायमिंग, गिव्ह अँड टेक, ते काय रिॲक्ट करतील. तर मी डिरेक्टरला म्हणलं सर एक रिहर्सल आपण सरांना सांगू शकतो का. ते म्हणले नाही नाही पागल आहे क्या, नाही नाही असं नाही. मग म्हणलं सोड, आपण डिरेक्टरचं नको ऐकायला. मी डेअरिंग केली. मी डायरेक्ट सरांना जाऊन भेटलो, संजय सरांना. म्हटलं सर की आय एम न्यू, माझी पहिली फिल्म आहे, कॅन यू रिहर्स विथ मी वन्स. सिरियसली तू असं डायरेक्ट जाऊन बोललास? हो हो. आणि वय तुझं म्हणजे? नो, आय वॉज 24. पण त्याच्या आधी एकही पिक्चर केलेला नव्हता? नाही, म्हणजे हिंदी फिल्म नव्हती केली. हिंदी नव्हती, ॲज अ हिरो नव्हती केली. काय स्फुरलं तुला? आणि येस, बिकॉज सेटवर गडबड होण्यापेक्षा इथे ओरडा खाल्लेला बरा. मी गेलो आणि यु नो मंजिरी, इट वॉज द मोस्ट वंडरफुल एक्सपिरियन्स ऑफ माय लाईफ. ही ट्रीटेड मी सो वेल. त्यांनी मला इतकं छान ट्रीट केलं. त्यांच्यासोबत मान्यता मॅम होत्या. दे बोथ कॉल्ड मी द वॅनिटी. त्यांनी लंच ब्रेकला मला बिर्याणी खायला घातली. आणि इट वॉज म्हणजे एका न्यू कमरसाठी अजून काय पाहिजे, यु नो, इज अ बिग स्टार, ही इज मेकिंग यू फील कम्फर्टेबल. इट वॉज अमेझिंग. आणि म्हणले हां बोल बेटा क्या करना है. आणि रिहर्सलला ना मंजिरी, ही वॉज स्टँडिंग लाईक अ स्टुडंट लिस्निंग टू द डिरेक्टर. आमचे लाईन्स चालले होते. ही वॉज लाईक अ स्टुडंट. आणि आय सेड दिस इज अ स्टार. फॉर मी दिस इज अ स्टार. ह्युमिलिटी, हंबल, ट्रीटिंग एव्हरीबडी इक्वली, फ्रॉम हिज स्पॉट बॉय टू द ॲक्टर टू द डिरेक्टर, treating everybody same. That is a star for me. So amazing experience, and I love you Sanjay Dutt sir for that. You have been a memorable, you know, inspirational person in my life. So मग ही एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली. आणि ऑन द कॉन्ट्री आय डिडंट हॅव अ ग्रेट एक्सपिरियन्स विथ ऋषी कपूर सर. सो यु नो थोडं आहे असं, म्हणजे यु नो. आणि त्या मेमरीज एकदा झाल्या ना एवढ्या लहान वयामध्ये की मग आणखीन भीती वाटायला लागते. करेक्ट. सो या, इट वॉज
नॉट दॅट प्लेझंट विथ ऋषी कपूर सर. ऑफकोर्स ही इज नॉट देअर. गॉड ब्लेस हिज सोल. बट हो, आय डिडंट हॅव अ ग्रेट एक्सपिरियन्स. आणि कुठल्या हिंदी स्टार्स बरोबर किंवा हिंदी फिल्ममध्ये तू काम केलंस? Yeah, I've done immediately after EMI. I did a film called Don't Worry Be Happy. आणि त्याच्यामध्ये सगळे दिग्गज कलाकार होते. विनय पाठक सर वॉज माय फादर. राजपाल यादव होते. संजय मिश्रा, विजयराज ह्यांच्यावर मी केलं आहे. मला अजून एक छान किस्सा सांगावासा वाटतो की EMIची एक प्रेस कॉन्फरन्स होती आणि त्याला मलाही बोलवलं होतं बिकॉज आय वॉज वन ऑफ द हिरोज. आणि ना सगळेजण स्टेजवर बसले होते. राईट फ्रॉम संजय दत्त, अर्जुन रामपाल, उर्मिला, एव्हरीबडी. इट वॉज अ बिग मीडिया कॉन्फरन्स. आणि मग मला असिस्टंट्स म्हणले की हां तो आप नीचे बैठ जाओ बिकॉज ऑफकोर्स आय वॉज अ नो बडी दॅट टाईम. तर मला खाली बसवलं. खाली म्हणजे ऑफकोर्स ऑडियन्समध्ये बसवलं. आणि प्रेस कॉन्फरन्स सुरू झाली. अर्जुन रामपालकडे माईक गेला आणि अर्जुन रामपाल म्हणाला की बिफोर आय स्टार्ट दिस इंटरव्ह्यू आय वुड लाईक टू कॉल वन मोर हिरो ऑफ द फिल्म ऑन स्टेज. आणि अर्जुन रामपालनी मला स्टेजवर बोलवलं, त्याच्या बाजूला बसवलं. सी दिस स्मॉल थिंग्स मॅटर टू मी. म्हणजे हा मोठेपणा आहे. आय रिसेंटली मेट अर्जुन. त्यांना आत्ता जस्ट रिसेंटली भेटलो आणि मी त्याला रिमाइंड केलं की सर तुम्हाला आठवतं आहे का? तो म्हणला या आय रिमेंबर. सो काही काइंड पीपल पण आहेत. देर आर मोस्टली काइंड पीपल. या बट देर आर सम बुचर्स ॲज वेल. बुचर्स ॲज इन बोल बच्चन, खोटे लोक, जेलस लोक, नियत साफ नसलेली लोक अशी पण आहेत. दोन्ही मराठी आणि हिंदीमध्ये? येस, दोन्हीमध्ये. दोन्हीमध्ये. सो या इट हॅज बीन अ रोलर कोस्टर राईड फॉर मी. बट एक मी नक्की सांगेन मंजिरी की मॅन लर्न्स फ्रॉम फेलियर्स ओनली. जर एखाद्या कलाकाराला ना खूप लवकर सक्सेस आला ना तो नाही शिकू शकत. फेलियर टीचेस यू. मला जो एक सेटबॅक आला ना आयुष्यात तेव्हा इट टॉट मी अ लॉट की वेन माय फादर डाईड ऑर वेन आय वॉज इन डेट्स तेव्हा कुणाला कोणाची पडलेली नसते. यू हॅव टू पिक युअर सेल्फ अप. सो हुएवर इज वॉचिंग युअर शो इट इज ऑल अबाउट मूव्हिंग ऑन अँड नेव्हर गिव्हिंग अप. तुला कर्ज का झालं? कर्ज म्हणजे मला 2 लोकांनी फसवलं. आपल्या वाशीमधले एक लोक आहेत, मला नावं नाही घ्यायची त्यांची. हां, म्हणजे असे असतात ना बोल बच्चन की हा रे सर इन्व्हेस्ट करता हूँ मैं, चलो करते हैं. आणि त्यांनी मी खूप मोठं धाडस केलं की एक हिंदी फिल्म प्रोड्यूस केली. त्याच्यामध्ये गोव्यामध्ये शूटिंग झालं. ती फिल्म आली नाही अनफॉर्च्युनेटली. कोण होतं त्याच्यामध्ये? न्यू कमर्स होते सगळे. इट इज अ गुड स्टोरी. पण मला एक सांग, फसवलं म्हणजे नक्की काय झालं? मुद्दामून मी विचारते. का तर बऱ्याच लोकांना भयंकर हल्ली फिल्म प्रोड्यूस करणं आणि ह्याचं खरंच यंग जनरेशनला भयंकर क्रेज आहे. आणि मग कुणीतरी सांगतो की मी पैसे देतो तू सुरू कर. तर कसे फसवले जातो आपण? हो, लोक इथे म्हणजे मला वाटतं 80% लोक फसवायलाच बसलेले आहेत. काय होतं माहिती आहे, एक असतं की हाऊस किंवा आपण एक मराठी स्लँग, पाडन माय लँग्वेज, पण खास म्हणतो, हाऊस म्हणतो. सो हे एक असतं की ग्लॅमर दिसतं पण त्यांना त्यातलं काही टेक्निकल माहिती नसतं. आणि मग डिरेक्टर्स किंवा ॲक्टर्स जे आहेत ते फसवायलाच म्हणजे बरंच त्यांचं काम होतं आहे ना. पण दोन्ही बाजूनी मंजिरी. आय थिंक प्रोड्युसर पण एखादा समजा इन्व्हेस्टर असेल, समजा आता जसं माझं उदाहरण आहे की त्याने म्हणलं की अरे सर मैं करता हूँ ना, कितना पैसा लगेगा, 5 करोड़ देता हूँ ना, आप शूटिंग सुरू करो, आम्ही शूट झाल्यावर तिकडे येतो आणि आपण पैसे सगळं करूया. सो आम्ही गोव्यात शूट केलं फॉर 1 month. पण तेव्हा पैसे कुठले वापरलेस मग? त्यांचेच. म्हणजे आम्ही काय केलं मग, आम्ही पैसे आम्ही क्रेडिटवर लोकांसाठी टेक्निशियनना सांगायचो की शूट झालं की आम्ही देऊ. आणि ॲडव्हान्ससाठी त्यांनी काही दिले होते पैसे. सो शूटिंग झाल्यानंतर सगळ्यांची बिलं आली ना आणि त्यांनी मला चेक्स दिले. माझ्याकडे अजूनही ते बाउन्स्ड चेक्स फ्रेम्ड आहेत. आय हॅव फ्रेम दॅट टू रिमाइंड मी दॅट पुन्हा असं फसू नकोस. सो ते माझ्याकडे मी फ्रेम केलेला. सो त्यांनी फसवलं. वाशीमधला एक तो आहे, अमराठी आहे, पण ठीक आहे, त्यांनी फसवलं मला. आता तो मला मेसेज वगैरे करत असतो की पुष्कर भाई करते हैं. म्हणलं भाई छोड दो ना, गॉड ब्लेस यू. सो फसलो. 5 कोटीचं कर्ज आलं.
आणि आय वॉज आउट ऑफ द इंडस्ट्री 5 years बिकॉज काय करणार मी. मला रोज लोकांचे फोन यायचे कर्जदारांचे की पैसे दे, थ्रेट्स यायचे, तुला हे करू, तुला ते करू. इट वॉज अ डार्क फेज ऑफ माय लाईफ 5 years. बट देन आय सेड नाही, असं नाही करू शकत बिकॉज माय फादर इज वॉचिंग फ्रॉम अप. वरनं बाबा माझे बघत असतील आणि म्हणतील काय चाललं आहे पुष्करचं. अच्छा, त्यांनी गिवअप केलं का? गिवअप नाही करायचं. मी म्हटलं ठीक आहे. मग मी आय डिड सम थिंग्स अँड कर्ज मी 5 वर्ष का 6 वर्ष लागले मला कर्ज फेडायला. कसं फेडलंस ते? केले काही जुगाड केले, काही म्हणजे काही मेहनत गोष्टी शेवटी केल्या, ना आपण मेहनत केली, जुगाड केले, शो प्रोड्यूस केले, जिकडनं पैसे आले, कुठनं काय काय करून दिले पैसे. 5-6 वर्ष कर्ज फेडायला गेले. म्हणजे तुझे पैसे कुणीतरी बुडवले, पण हो. तू नाही लोकांचे बुडवले. नाही, कधीच नाही. म्हणजे मला आईवडिलांनी हे कधीच नाही शिकवलं. प्रामाणिक जर तुम्ही असाल ना तर तुम्हाला देव मदत करतो. आज मी इथे बसलोय ना, हे फक्त आणि फक्त माझ्या प्रामाणिकतेमुळे बसलोय आणि माझं इंटेंट नेहमी प्युअर असतो. सो कर्ज फेडलं आणि म्हणलं आता काय करायचं, आता मी आउट ऑफ द इंडस्ट्री आहे. तेव्हा कोणीच फोन उचलायचे नाहीत. मीडिया, ॲक्टर, प्रोड्युसर, डिरेक्टर्स कोणीच नाही. ऑफकोर्स त्यांना वाटलं की पुष्कर जोग गया, त्यांना वाटलं की गेला. पण माझ्याकडे 2 ऑप्शन होते. एक तर यू फाईट इन मुंबई और यू गो बॅक होम. आय चोज द फर्स्ट ऑप्शन. आय सेड की काही ना काहीतरी करू पुष्कर, तुझ्याकडे टॅलेंट आहे ना, क्रिएटिव्हिटी आहे ना, कुछ तो करते. मी केलं ते आणि आय वूड डेफिनेटली थँक राजीव खांडेकर सर, जे ABP माझाचे एडिटर आहेत, मेन चीफ आहेत. मी त्यांच्याकडे एक शो घेऊन गेलो आणि म्हणलं सर हा एक शो आहे, मला इंडस्ट्रीमध्ये परत यायचं आहे, तुम्ही या टेलिकास्ट कराल का? आणि त्यांनी न काही संकोच करता किंवा न काही बघता ते म्हणले ओके मी करीन, पण मी पैसे नाही देणार तुला. म्हटलं पैसे नको आहेत मला पुन्हा इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे परत. आणि तो शो त्यांनी घेतला आणि आय वॉज बॅक इन द इंडस्ट्री. ॲटलिस्ट लोकांना दिसलं की हा पुष्कर जोग वापस आया. कुठला शो? माझा अराउंड द वर्ल्ड नावाचा एक ट्रॅव्हल शो मी केला. आय डिड 76 episodes ऑफ दॅट, 6 seasons. या Oh. सो आय ट्रॅव्हल्ड अराउंड द वर्ल्ड. इट वॉज अमेझिंग. इट वॉज मेमोरेबल थिंग. म्हणजे प्रत्येक देशात जाऊन मी तिकडच्या एका सक्सेसफुल मराठी माणसाचा इंटरव्ह्यू करायचो. इट वॉज अ नाईस कॉन्सेप्ट. तेव्हापासून तू पॉडकास्ट येस. सो आता ट्रॅव्हल ब्लॉगर्स किंवा ट्रॅव्हल रील्स जे बनतात, सो आय वॉज डुईंग दिस फ्रॉम अ लॉंग टाईम. अहेड ऑफ टाइम्स. या बट दॅट राजीव सर एक्सेप्टेड दॅट आणि ही वॉज काइंड इनफ टू एक्सेप्ट इट अँड आय थँक हिम. बिकॉज जेव्हा कोणी मदतीला नसतं ना मंजिरी, यू नीड समबडी टू होल्ड युअर हँड अँड से की आय एम विथ यू. अँड बिकॉज बाबा नव्हते, मी कोणाकडे जाऊ आणि इट्स अ डिफिकल्ट लाईफ विदाउट अ फादर. तो शो केला आणि अगेन नशीब कसं असतं. तो शो केला, मी घरी बसलो होतो आणि मी ना लहानपणी सचिन सरांबरोबर खूप काम केलं. ही इज माय गुरु, सचिन पिळगावकर सर. सो तिथे ना प्रोडक्शन त्यांचे हेड होते, मनोहर देसाई त्यांचे हेड होते. सो त्यांचा बड्डे होता आणि आय सडनली रिमेंबर्ड की अरे त्यांना आम्ही प्रेमाने आप्पा म्हणतो सगळे. सो त्यांना मी मेसेज केला की आप्पा कशा आहात, हॅपी बर्थडे. त्यांचा मला फोन आला की पुष्कर तू काय करतोयस? म्हणलं आप्पा मी काही करत नाही, मी घरी बसलोय, कामाच्या शोधात आहे. ते म्हणले अगदी खरं खरं सांगून टाकलंस. हो मी कधीच मला ते माझी सवय नाही, आहे. कारण हल्ली ना मी बघते ना असं म्हणतात नाही, नो आय एम वेटिंग फॉर राईट स्क्रिप्ट्स. असं काही नसतं. हे सगळे मी तेच म्हणतो ना, हे खोटेपणा बंद झाला पाहिजे मंजिरी इंडस्ट्रीमधला. म्हणजे दिस इज वेटिंग फॉर द राईट स्क्रिप्ट काय आहे? ठीक आहे, म्हणजे तुम्ही त्या लेवलला गेल्यावर ते म्हणा, पण ती लेवलला या तरी पहिलं. सो इफ टुडे अ मेगा स्टार सेज दॅट आय कॅन अंडरस्टँड दॅट की नाही मला हे सूट होणार नाही, बरोबर आहे. पण आपल्या इथे काय ना अर्ध्या हळकुंड्याने सगळे पिवळे होतात. सो मी सांगितलं त्यांना खरं की आप्पा माझ्याकडे काय काम नाही आहे, मला कामाची गरज आहे. तर ते म्हणले की एक शो आहे करशील का? म्हटलं हो. कुठला शो आहे? त्यांनी मला सांगितलं नाही. पण डायरेक्ट मला प्रोडक्शनकडनं फोन आला, मला एक खुफिया मीटिंगसाठी बोलवलं. बिकॉज इट वॉज अ खुफिया शो. खुफिया म्हणजे ऑफकोर्स इट वॉज द मोस्ट पॉप्युलर शो इन टेलिव्हिजन. इट वॉज बिग बॉस मराठी. Oh, So they offered me Big Boss Marathi. first season. First season, yes.
फर्स्ट सीझन. अरे वा. अँड द मोस्ट सक्सेसफुल सीझन आय गेस. सो या आणि मी किती बावळट बघ की मी मीटिंगला गेलो. हो, आवडला मला शब्द. मी खूप बावळट होतो. म्हणजे त्यांनी ऑफर केलं बिग बॉस मराठीसारखा मोठा शो आणि मी त्यांना नाही म्हणालो. खूप वर्षांनी मला हा शब्द ऐकायला आला. खास मराठी बावळट. हा थोडा पुणेरी शब्द आहे पण मी आहे पुण्याचा म्हणून थोडं नाही पार्ल्याला पण चालेल. पुणेरी पण जात नाही माझं. सो मी त्यांना म्हणालो की नाही हो मला नाही जमणार. त्याने कारण विचारलं तर मी एवढा बावळट आणि मूर्ख मी सांगितलं की नाही बिकॉज माझी मुलगी 3 महिन्याची आहे. सो माय वाईफ हॅड जस्ट डिलिवर्ड अ बेबी अँड शी वॉज जस्ट 3 months ओल्ड, माय डॉटर. सो दे सेड नाही तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, तुम्ही चूक करताय. मी म्हणलो मला खरंच नाही जमणार बिकॉज माझी आई आमची फॅमिली सगळी पुण्यात राहते. सो इथे टू टेक केअर ऑफ दॅम विल बी अ डिफरंट अँड अ डिफिकल्ट थिंग बिकॉज फोन नसतो आत, काहीच संपर्क नाही आहे तुमचा कोणाशी. ते मी विचारणार आधी हे तुझं सांग काय बावळटपणा झाला तो. So I said no to them. And then after that, after 3 days, I get 2 calls on my mobile. First was महेश मांजरेकर सर. अरे तू वेडा आहे का तू हे आता ऑफकोर्स मी ते म्युटेड हे नाही सांगत तुला. द वर्ड्स बीप बीप बीप. तू बीप बीप आहेस का, तू बीप बीप आहेस का, काय करतोयस तू. म्हणलं काय झालं सर. नाही बिग बॉस मराठीसारखा शो पहिल्यांदा मराठीत येतोय, तू का नाही करते, तू नाही म्हणला त्यांना. म्हणलो सर माझी मुलगी 3 महिन्याची आणि अरे तू तो छोड यार, हम लोग देखेंगे, हम लोग बाहेर आहे. आणि आय थँक महेश सर फॉर दॅट. म्हणजे त्यांनी जर मला तो फोन केला नसता सो आय डोंट थिंक आय वुड हॅव डन दॅट शो. देन एंडेमॉलचे तेव्हा हेड होते द मॅन हू क्रिएटेड बिग बॉस हिंदी ऑल्सो. ही इज अ महाराष्ट्रियन. लॉट ऑफ पीपल डोंट नो दिस. आनंद चव्हाण. सो ही वॉज हेडिंग एंडेमॉल प्रोडक्शन. ही डिड 16 seasons of Big Boss and then 4 seasons of Marathi and Telugu, Tamil, whatever. So त्यांनी सुद्धा मला फोन केला आणि मला आश्वासन दिलं की तू बिंदास हा शो कर, तुझ्या फॅमिलीला आम्ही लुक आफ्टर करू. देन आय चेंज माय माइंड अँड आय डिड द शो. आणि यु नो काही शो असे असतात ना की ते तुमचं करिअर चेंज करतात. आणि आज मी बिग बॉस मराठी नसतं केलं तर मी कदाचित ह्या पोझिशनला नसतो. ऑनेस्टली मी कलर्स मराठी, एंडेमॉल सगळ्यांचा मी ऋणी आहे ऑनेस्टली. मला आणि हे मी प्रत्येक वेळेस बोलतो बिकॉज आज काय झालं ना, लाईफ खूप हलकी झाली आहे. यू डोंट ॲक्नॉलेज, यू डोंट ग्रेटफुल नसता तुम्ही आज बिकॉज ऑफ सोशल मीडियावर वॉट एव्हर. यू आर नॉट ग्रेटफुल. उपकार विसरतो आपण. मी उपकार नाही विसरत आणि मी हे उपकार आहेत असंच म्हणेन. कलर्स मराठी, एंडेमॉल, महेश सर, आनंद चव्हाण सर, प्रथमेश देसाई, केतन मानगावकर ह्या सगळ्यांचा मी ऋणी आहे आणि अत्यंत आभारी आहे. तो शो नसता तर आज पुष्करजोग इथे नसता. आणि त्या शोनी मला खूप काही दिलं. यु नो दॅट. मला त्या शोबद्दल विचारायचं आहे. म्हणजे ते बघ मी फार थोडंसं बघितलंय पण ते एका घरामध्ये सगळे राहतात आणि काय फोन नाही काही नाही. आणि मी असं ऐकलंय की जे भांडकुदळ, आता तू बावळटपणा म्हणजे अगदी खास मराठी शब्द वापरणार आहे. भांडकुदळ, कॉन्ट्रोवर्शियल अशा लोकांनाच घेतात. म्हणजे आता ते अगदी पहिला होता त्यामुळे मे बी म्हणजे तू तसा आहेस असं नाही म्हणायचंय पण थोडंसं काहीतरी ज्यांच्यात स्पार्क आहे असं मिळमिळीत राहून ते काय बिग बॉस मग त्यांना ते TRP मिळत नाही ना. बरोबर. नाही ऑफकोर्स म्हणजे आम्हाला ब्रीफिंगच होतं पहिल्यांदा की आम्ही तुम्हाला काय आतमध्ये पोचत नाही होत. यू गिव्ह अस एंटरटेनमेंट बिकॉज शो इज अबाउट एंटरटेनमेंट. सो ऑफकोर्स दे नीड बॅलन्स. त्यांनी मला एका हिंदी कलाकाराचं उदाहरण दिलं होतं की पुष्कर वी आर लुकिंग ॲट यू ॲज हितेन तेजवानी फ्रॉम हिंदी. म्हणजे बिग बॉसमध्ये हितेन तेजवानी कसा होता, जेंटलमॅन माणूस, गुडी. हां गुडी. आम्हाला तो बॅलन्स पण हवा आहे की सगळेच अतरंगी घेतले ना तर मग काय होईल घरात ते त्यांनाच माहिती. पण कोण होतं मग त्यावेळेला बाकीचे. इट वॉज आय थिंक द बेस्ट सीझन टिल नाव. द कास्टिंग वॉज ऑल्सो अमेझिंग. म्हणजे रेशम टिपणीस होती, उषा नाडकर्णी होत्या, राजेश शृंगारपुरे होते, सुशांत शेलार होता, अस्ताद काळे, मेघा धाडे हू वन द शो, अनिल थत्ते आपल्या ठाण्याचे अनिल थत्ते होते. आता भेटतो त्यांना, मी ठाण्यात आला भेटतो त्यांना. अनिल थत्ते होते, आरती सोळंकी आणि होते चांगले लोक होते. ऑल गुड कास्ट. अँड दॅट वॉज अ एनरिचिंग एक्सपिरियन्स मंजिरी. दॅट वॉज स्कॅरी. क्लॉस्ट्रोफोबिक नाही होत का रे? होतं. ऑनेस्टली तो शो माझ्यासाठी नव्हताच, माझ्या स्वभावासाठी नव्हता.
म्हणजे मी आत गेलो ना मंजिरी, मला असं वाटलं की मी 10 दिवस टिकेन आणि 11व्या दिवशी बाहेर येईन. बिकॉज नाही गं, आपल्याला सवय नाही ना असं. आणि मला मॅनिप्युलेशन नाही जमत. आय कॅनॉट बॅकबिच. मी नाही करू शकत ते. आणि मी खोटा नाही वागू शकत. माझ्यातला प्रॉब्लेम काय आहे ना, पण मी आता शिकतोय हा, म्हणजे इंडस्ट्रीला मी सांगू इच्छितो की मी शिकतोय खोटं वागणं. म्हणजे लोकांकडनंच शिकतोय, पण शिकतोय. तेव्हा नाही जमायचं. मला वाटलं की नाही भाई, तू तो गया 10 दिन बस. पण आय थिंक समवेअर लोकांना ना ह्युमिलिटी कनेक्ट होते, सिम्प्लिसिटी कनेक्ट होते. मी तेच केलं. आय वॉज व्हेरी सिम्पल, आय वॉज व्हेरी रिअल, जे लोकांना आवडलं. आय टूक स्टँड्स फॉर विमेन, जे आता फार गरजेचं आहे. फार गरजेचं आहे. फार सध्या गरजेचं जे आहे. चालू आहे ॲब्सोल्युटली. खूप वाईट आहे. अँड माय हार्ट बॉइल्स विथ अँगर. खरंय. तिथे पण ऑफकोर्स त्या घरामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा स्त्रियांवर मोठ्या आवाजात बोललं जायचं किंवा हाडतूड केलं जायचं, ॲज द वन हू ऑलवेज टूक अ स्टँड, की आपण जे वुमेन्स डे सेलिब्रेट करतो मग नका करू. बिकॉज इफ तुमच्यासमोर कोणीतरी एका बाईला हाडतूड करतंय आणि तुम्ही गप्प बसून ते बघताय ना, यू आर इक्वली अ पार्ट ऑफ इट. लाईक आय वुड नॉट डू दॅट. लाईक आय वुड से, बॉस यू वॉन्ट फाईट विथ अ मॅन. तुला हाडतूड करायचं, मायाशी कर. सो तिथे पण ते झालं. आणि आय टूक स्टँड फॉर विमेन. आय टूक स्टँड फॉर उषाताई. उषाताई वॉज अ लाईक खूप छान मेमरीज आहेत अगं त्या शोच्या. म्हणजे आणि आफ्टर अ पॉईंट ना मंजिरी, इट स्टार्टेड गेटिंग इन टू द हेड. म्हणजे दॅट इज द होल आयडिया ऑफ बिग बॉस. मेंटल गेम. इट्स अ मेंटल गेम की तुम्ही अशा चित्रविचित्र ज्यांना कधी भेटलं नाही त्यांना Yes. एकत्र नो अँड यू आर सपोज टू गेट अँग्री, सपोज टू बी एजी. बिकॉज तुम्ही किती दिवस ऍक्टिंग करणार? तुम्ही 10 दिवस करू शकता, 100 दिवस तर ऍक्टिंग नाही करू शकत. टू स्टे विथ स्ट्रेंजर्स. खूप लोकांचे हायजीन लेवल्स वेगळे असतात. टॉयलेट जेव्हा शेअर करायचं असतं, इट्स सो डिफिकल्ट टू शेअर टॉयलेट विथ 16 पीपल देअर. किती टॉयलेट्स होते? 2. 16 लोकांमध्ये 2च टॉयलेट? येस. म्हणजे लेडीज आणि जेंट्स? येस. लेडीज वर डिफरंट, जेंट्स वर डिफरंट, बट स्टील म्हणजे 8 लोकांमध्ये एक टॉयलेट. आणि तुम्हाला माहिती नाही त्यांची सवय काय आहे, त्यांचे हायजीन हॅबिट्स काय आहेत. सो इट वॉज डिफिकल्ट. घर सांभाळा, स्वच्छ ठेवा, स्वतःचं जेवण स्वतः बनवा. इट वॉज अ डिफिकल्ट शो. आफ्टर 85-90 डेज ना, ऑनेस्टली तेव्हा मला थोडासा पेशन्स माझा जायला लागला. बिकॉज आय सेड नाही यार, आता तेव्हा 5-6 लोकं राहिली होती ना. आस्ताद काळे होता, मेघा धाडे, सई लोकूर होती. सो असं वाटायला लागलं की तू माझ्या समोर येऊ नकोस. चिडचिड व्हायला लागली. चिडचिड व्हायला लागली. बिकॉज 85 डेज यू आर सीइंग द सेम पर्सन वेन यू गेट अप. असं आपल्या घरी पण होत नाही ना गं. म्हणजे आणि बाहेर जाऊ शकत नाही. हां, नाही जाऊ शकत. पण बाहेरचं आपल्याला काही दिसत पण नाही. काही नाही. यू डोंट इट. अँड फॉर ऑल युअर व्ह्युअर्स, आय वुड लाईक टू say this on record, it is not a show that is scripted. It is not scripted at चल all. काही काय. No. Big Boss I don't is not believe you. scripted. No. हा, पण तुम्हाला सांगतात ना की आता आता भांडायचंय आणि हे तुम्ही इश्यू घ्या. नाही. काय सांगतो तू? मी तुला सांगते, एक मिनिट. माझा एक पेशंट होता, तर तो जस्ट टू वाय आय फील असं, कारण तो त्या बिगेस्ट लुझर म्हणून काहीतरी एक शो होता बघ, त्याच्यामुळे तो होता. हा, सगळ्यांचा काहीतरी ओबीज होता तो. तर एक दिवशी त्याचा धक्का लागून एक मातीची कुंडी पडली. ओके. हां, आणि त्याला कंटिन्यू सांगायचे तू असं वाग, तू तसं वाग. तो नाराज, मी असं नाही करायचं म्हणे मला. आणि ती पडली. मग दुसऱ्या दिवशी ते इतकं ब्लोअप झालं की म्हणे ह्यांनी रागाने कुंडी फोडली, लाथ मारली आणि कोणाला तरी अपघात झाला. तर हे त्यांनी मला आखो देखा त्या शोबद्दल सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की म्हणजे अगदी ते काय तुम्हाला शब्द सांगणार नाहीत, की पण बाबा हे असं आहे. एनिवे तुम्हाला ते इन्स्टिगेट करायचं असतं. आणि एनिवे तुम्ही अशा एका कोंडीत सापडले असतात की तुम्ही जरा काय फट झालं तरी तुम्ही चिडणार, हो की नाही? नाही, इन्स्टिगेशन इज डिफरंट अँड स्क्रिप्टिंग इज डिफरंट. म्हणजे मला असं वाटतं बिग बॉस मराठी इज नॉट स्क्रिप्टेड ॲट ऑल. हां, आगेत तेल कोणीही टाकतं गं. म्हणजे आता त्यांना कॉन्टेंट हवा आहे ना, की फॉर एक्झाम्पल आपण दोघं घरात आहोत आणि आपलं पटत नसेल घरी, तर ते टास्कच असा देतील ना की मंजिरी पुष्करबद्दल 5 वाईट गोष्टी सांग टास्कमध्ये. पण मग ते होतं ना, आगेत तेल टाकलं, पण स्क्रिप्टेड नाही आहे ऑनेस्टली. आणि असं झालं की 90 डेज नंतर आम्ही ना ते गार्डन एरियामध्ये आम्ही तिकडे किडे यायचे ना किंवा पक्षी यायचे, त्यांच्याशी बोलायला लागायचो. सिरियसली, बिकॉज यू आर साईक्ड यार. 90 डेज युअर इन द हाऊस, यू आर साईक्ड
की दररोज ते 5 माणसं दिसत आहेत, अरे यार आप जाओ असं व्हायचं. आणि 99th डेला द क्रू कम्स इन फॉर द शूटिंग, डान्स वगैरे शूट करतात ना, आणि आम्ही 6 जण म्हणजे यू वोंट बिलीव्ह, आम्ही म्हणलो हे तो बघ माणूस असं झालं. अँड वी वर लाईक ही माणसं अशी आहेत. सो आम्ही बाहेर आलो ना, एक 5-6 दिवस लागले आम्हाला, बिकॉज इट इज अ मेंटल शो मॅन. इट्स लाईक इट टेक्स अ टोल ऑन यू. मग तिथे तुम्हाला असं असं काही झालंय का की खरंच कोणाची तरी मेंटल हेल्थ इतकी डिटिओरेट झाली आहे की कोणाला बोलवायला लागलं वगैरे असं? नो, आय डोंट थिंक सो. पण बिग बॉस टेक्स केअर ऑफ यू, हे पण मला सांगायचं आहे की असं नाही की तिथे तुम्हाला काही झालं तरी बिग बॉस काही बघत नाहीत. तिथे मंजिरी, यू वोंट बिलीव्ह, आमच्या घराच्या बाहेर 400 लोक काम करतात 24/7. इट इज हॅट्स ऑफ टू देअर टीम, एंडेमॉल, कलर्स. दे वर्क हार्ड सो दॅट द शो बिकम्स द ब्रँड इट इज टुडे. 400 लोक काम करतात आणि डॉक्टर आहे ना 24/7 अवेलेबल. तुम्हाला कुणालाही काय झालं ना, तुम्ही कॅमेऱ्यात सांगता. ऑफकोर्स आपण ते दाखवत नाही एडिटमध्ये, पण आता आऊ होत्या आमच्यासोबत, तर त्यांना कधी कधी BP लो व्हायचं, त्यांना कधी कधी थकायला व्हायचं, शुगर कमी व्हायची. सो ते सांगायचे. आणि 24/7 बिग बॉस डॉक्टर इज देअर 24/7. सो यू डोंट हॅव टू वरी, दे टेक केअर ऑफ यू, बट यू एंटरटेन देम, यू डोंट सिट देअर अँड डू नथिंग. या TRP वाढायला नको का? ॲब्सोल्युट. अँड इट्स द बिगेस्ट ब्रँड. आता लोक म्हणतात ना, अरे मैं तो नहीं देखती बिग बॉस, you hate it, you like it or you don't like it, you can't ignore it. It's the biggest brand on TV today. हिंदी म्हण, मराठी म्हण, it's the biggest brand. आणि दुसरा म्हणजे तिथे तू रनरअप झाला ना बिग बॉस मध्ये? बिग बॉस येस, बट मी असं म्हणत नाही की मी रनरअप झालो. मी असं म्हणतो की आय वॉज द विनर ऑफ हार्ट्स. आय से दॅट विच यू आर. बिकॉज सी फायनली टॉप 2 मी आणि मेघा ताडे होतो. आम्ही त्या घरातले दिवे बंद करून आम्ही बाहेर आलो. इट इज अ व्हेरी इमोशनल मोमेंट फॉर मी, बिकॉज हे काय होतं ना, आपण एका ठिकाणी गेलो ना, 10 दिवस सुद्धा राहिलो ना आपण, ते घर आपलंसं वाटायला लागतं. मी, मेघा, आम्ही सगळेजण 100 जण त्या घरात राहिलो. मी आजही म्हणतो, मला लोक म्हणतात ना सीझन 5 कसं चाललंय, म्हणलं हे बघा ते माझं घर आहे, ते माझ्या घरात गेलेले आहेत लोक, असं आम्ही म्हणतो सगळ्यांना. बिकॉज या इट इज माय हाऊस. एक अटॅचमेंट होते. या आय एम पॉझेसिव्ह अबाउट माय हाऊस. आणि इट्स अन इमोशनल थिंग. हू वन? इट इज मेघा प्लेड वेल, शी वन. पण या आय प्लेड वेल म्हणजे प्लेड वेल एज इन सी तिला ते जमलं. बिग बॉस हा एक गेम असा आहे ना की ती ऑफकोर्स आधी सगळं बघून आली होती आणि तिचा अभ्यास होता त्या शो बद्दलचा. आणि कुठेतरी एक मुलगी म्हणून सॉफ्ट कॉर्नर, आणि तू खूप गुडी आहेस. आय डोंट नो, म्हणजे मी बघितलेलं नाहीये. तिला मुलगी म्हणून नाही ती जिंकली, ती शी वॉज अ टायग्रेस. लेट्स एक्सेप्ट इट. इफ आय डिडंट विन, आय एम द फर्स्ट पर्सन टू ॲडमायर दॅट मेघा धाडे वन. लाईक टू हर क्रेडिट, ती चांगली खेळली. शोला जे हवं आहे ना मंजिरी, ते तिने दिलं म्हणून ती जिंकली. येस, आय नेवर से आय एम द रनर अप, आय से आय एम द विनर ऑफ हार्ट्स. अँड या आय वॉन्ट टू रूल मोर हार्ट्स नाव. आणि यू विल डू, आय एम टेलिंग यू. म्हणजे तुझे आता बोलतो ते पण राईट फ्रॉम द हार्ट आहे, कुठेही त्याच्यामध्ये खोटेपणा आणि हे नाहीये, नाही का? पण नचबली तू विनर झाला. येस येस येस. या नचबली जिंकलो मी अगेन. एव्हरीथिंग इज डेस्टिन्ड इन लाईफ. आणि सी कसं होतं, आय वन द शो बट आय लॉस्ट माय डॅड दॅट टाइम. आय कुडंट, म्हणजे जेव्हा शो झाला आणि ऑफकोर्स नेक्स्ट डे वेन आय वेंट टू पुणे, ही वॉज नॉट अलाइव्ह. देन ट्रॉफी नाही दाखवू शकलो. मला असं वाटतं की ना, वेन यू आर बॉर्न ना, तुमची स्क्रिप्ट लिहिलेली असते. स्टोरी, स्क्रीन प्ले, डायलॉग देवानी लिहिलेले असते. यू जस्ट हॅव टू वर्क अकॉर्डिंगली. म्हणजे डिरेक्टर देव आहे. सो आपण आपल्या हातात काही नसतं. अँड आय एम अ डिरेक्टर्स ॲक्टर. सो मी देव जे सांगतोय ते मी करतोय आणि ते प्रामाणिकपणे करतोय. सो येस, नचबली आय वन. तिथे कोण होते का आणखीन? आणि दॅट वॉज बी रिअल हार्ड वर्क, म्हणजे फिजिकल. इट वॉज मोर डिफिकल्ट बिकॉज तेव्हा मला खूप काम होतं माझ्याकडे. जस्ट बिफोर आय वॉज फुल्ड, खूप काम होतं माझ्याकडे. आय वॉज डुईंग नचबली, आय वॉज डुईंग अ फिल्म, आय वॉज डुईंग अ डेली सोप. 3 गोष्टी मी एकत्र करायचो. तेव्हा माझ्याकडे एक सँट्रो गाडी होती. अरे वा. मग ती मी चालवून पुण्याला जायचो. बाबा होती पण ती गाडी, मला पण आवडायची. माझी पण एक होती गोल्डन. इट वॉज अ नाईस कार. आधी झेन, मग सँट्रो, असं ते. सो पुण्याला जायचो. आणि तेव्हा अनफॉर्च्युनेटली काय झालं की दोज 9 months माय फादर वॉज ॲडमिटेड. त्यांना प्रॉस्टेट ग्लँडचा कॅन्सर झाला. आणि
मला खूप काम यायला लागलं. सो मला कुठेतरी असं वाटायला लागलं आफ्टर 9 months वेन ही वॉज ऑन हिज डेथ बेड, मला असं वाटायला लागलं की आपण काय करतो आहे. म्हणजे ज्या व्यक्तीने तुला जन्म दिला, आईवडील, बाबा तुझे ॲडमिट आहेत आणि तू इथे काम करतो आहेस. ठीक आहे, इट्स फाईन, बट मला ते मनात पटत नव्हतं कुठेतरी. म्हणून मी ती डेली सोप सोडली. आणि मग यु नो ऑफकोर्स द प्रोड्युसर्स हॅड देअर ओन से बिकॉज त्यांचं पैसे लागलेत त्याच्यात. मी म्हणलं मॅम, त्यांना मी प्रोड्युसर्सना म्हणलो की माय फादर इज ऑन हिज डेथ बेड, हाऊ डू यू एक्सपेक्ट मी टू शूट. सो पण असं आहे ना, आता आपल्या इंडस्ट्रीमध्ये एक म्हण आहे ना, ती फेमस आहे बघ, म्हणजे द ग्रेट राज कपूर साहब हॅज सेड ना की कल खेल में हम ना हो, गर्दिश में तारे रहे, लाईक यू नो ऑल दॅट, अँड द शो मस्ट गो ऑन. So the show went on. Manjari, you will not believe, I shot when my father was on the deathbed. I was shooting that time. And the next day I had finale of Nachbali. I won it. त्याच्या पुढच्या दिवशी मी गेलो पुण्याला आणि ही वॉज नो मोर. मग मला वाटलं नाही यार, दिस इज नॉट फेअर. आणि तेव्हापासून मग मला वाटलं की नाही, द प्रायोरिटी शुड बी युअर पेरेंट्स. म्हणजे मी आता हे ॲज अन ॲक्टर पण म्हणतो, बिकॉज there's a lot of depth in me. I firmly believe की इमोशन्स इज एव्हरीथिंग. तुम्ही काही करा लाईफमध्ये, यू डू एनिथिंग, यू आर अ डॉक्टर, इंजिनियर, ॲक्टर, वॉट एव्हर, इमोशन्स मेक यू ह्युमन. फॉर मी पुढे मोठा स्टार होईन काय होईन मला माहिती नाही. माय फादर ऑन इज डेथ बेड टोल्ड मी, तू माणूस म्हणून ना चांगला असशील ना, इमोशन्स असतील ना, यू विल रॉक, यू विल बी सक्सेसफुल. सो फॉर मी नाव मंजिरी, फॉर मी सक्सेस इज समथिंग की मी आईकडे गेलो पुण्यात आणि आम्ही हसतोय. आईला फिश आवडतं खूप माझ्या, ती बेळगावची आहे, गोव्याची आहे ती. सो मी आईला फिश खायला घेऊन गेलो. दॅट इज हॅपीनेस फॉर मी, दॅट इज सक्सेस फॉर मी. की मी माझ्या मुलीला घेऊन किंवा आईला घेऊन मी जेवायला गेलो, कुठे हॉलिडेला गेलो, आईच्या चेहऱ्यावर जेव्हा हास्य बघतो ना, स्माईल बघतो ना, दॅट इज सक्सेस फॉर मी. वेन आय विन अन अवॉर्ड, आय रिसेंटली वन टू. मला कधी कोणी अवॉर्ड द्यायचं नाही, हो, ठरलेलं असतात ना, अवॉर्ड्स ठरलेले असतात. सो आधी कधी द्यायचं नाही, सेटिंग असतं. आणि हां बाबा तू ये, तू डान्स कर, तू अवॉर्ड घे, किंवा लागेबंध असतात खूप, सेटिंग असतं. सो अवॉर्ड आधीपासून ठरलेले असतात, त्यामुळे मला कधीच मिळायचं नाही, बिकॉज आय वॉज नेवर इन द गुड बुक्स. पण देण्यासाठी की नाही, मग काम असं करू की काम बोलेल, काम बोललं, कधीतरी अवॉर्ड मिळालं. सो 2-3 अवॉर्ड्स आता रिसेंटली मिळाले. वेन आय होल्ड दॅट ट्रॉफी अँड आय टेक माय मदर्स नेम, दॅट इज सक्सेस फॉर मी. द ट्रॉफी इज नॉट मस्त आई वडील, दॅट इज द रियालिटी ऑफ लाईफ. मॉम, डॅड अँड युअर चिल्ड्रन. दुसरं काही नाही आहे म्हणजे. आय डोंट थिंक, इवन इफ यू आस्क शाहरुख खान टुडे ना, की ही इज अ मेगा स्टार, ही इज अ ग्लोबल स्टार, तोही हेच सांगेल तुला की फॉर मी being with my family, laughing out loud with them is success for me. You ask any big star. So I have come to terms now की मला माझे बाबा म्हणायचे, ही वॉज अ केमिस्ट्री टीचर, सो यूज टू से की ही तुमची जी फील्ड आहे ना, ही खूप बोलाटाईल आहे, एक मृगजळ आहे, त्या मृगजळात तुम्ही फसलेला आहात असं म्हणायचं. आणि हे मृगजळ आहेच आहे, रियालिटी ही नाही आहे. आणि मला ना मग असे मित्र लागतात की जे मला, पुष्क्या चल ना, असे मित्र लागतात मला, की टू टेल मी की मी आधीचाच पुष्कर आहे. यू हॅव टू बी ग्राउंडेड, यू हॅव टू बी हंबल. दॅट्स माय मंत्रा. खूप छान. आता हे सगळं तू म्हणजे बघ ना, म्हणजे तू टी व्ही सिरियल्स झाल्या, सिनेमा, मराठी सिनेमा, हिंदी सिनेमा, आणि हे करून सुद्धा तू खूप ग्राउंडेड आहेस. आता पुढे काय करायचं ठरवलंयस? कारण तू मराठी ॲज अ प्रोड्युसर म्हणून तू पार म्हणतात तसं UK, स्कॉटलंड, ॲम्स्टरडॅम सगळीकडे पोचलेला आहेस. आता पुढचं काय तुझे प्रोजेक्ट्स आहेत? पुढचे प्रोजेक्ट्स तर मी सांगतो तुला, पण ऑफकोर्स मी सगळ्या ॲस्पायरिंग मेकर्सना पण हे सांगतो की एक एम असावा लाईफमध्ये, एक विजन असावं. नाव इमॅजिन, म्हणजे ऑफकोर्स ते अमराठी आहेत, आता नाही आहेत ते, पण इमॅजिन इन 1995 अ लेजेंडरी फिल्म मेकर लाईक यश चोप्रा थिंक्स अबाउट टेकिंग बॉलिवूड टू स्वित्झर्लंड इन 1995. त्या माणसाला एक विजन होतं. यशराज फिल्म्स, धर्मा, जे आता फिल्म्स म्हणजे आधीपासून ते बनवत आलेत, अँड आय हॅव बीन अ बिग फॉलोअर ऑफ दॅट. येस,
मला असं वाटतं की आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये जे टॅलेंट आहे ते कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. हे खरं आहे पण ॲब्सोल्युटली नाही आहे. यू नेम इट. लाईक आय एम सो प्राऊड वेन एक मी ॲनिमल फिल्म बघतो आणि उपेंद्र लिमये येऊन ना तो सीन खाऊन टाकतो ना, आय फील सो प्राऊड की बॉस हा आमचा माणूस आहे. इवन यू नेम इट, सुबोधदा, उपेंद्रदा, महेश मांजरेकर सर, नाना, लाईक legendary actors and greats. The only thing we lack is unity. If we all come together, I feel no industry will stand in front of Marathi industry. टॅलेंटच जबरदस्त आहे ना. Talent is like sky is the limit. पण ना तेच आहे, आय डोंट नो वाय देर इज नो युनिटी. मला ते नाही कळलं रिझन. सो मी नेहमी हे सांगतो की एम ठेवा, एक विजन ठेवा, आणि मी मॅनिफेस्ट करतो गोष्टी. आफ्टर लॉकडाऊन ना मला असं मी सेटबॅकमध्ये गेलो होतो बिकॉज लॉकडाऊनने खूप लोकांना डिप्रेशन दिलं. इट वॉज अ बॅड फेज यार. आणि म्हणजे नाव दॅट आय थिंक 2020 वॉज 4 years बॅक. म्हणजे आत्ता 2024 संपतंय. म्हणजे इट्स लाईक असे 5 वर्ष गेले आहेत. सो म्हणतो नाही. आणि मी सगळ्यांना सांगतो, ते म्हणतात ना लोक काय थोडंसं लेडबॅक असतात, कॅज्युअल असतात की हां कर लेंगे, टाइम लगता है. टाइम नहीं लगता है. यू हैव टू वर्क फॉर दॅट. इफ यू आर एमिंग ना, आय मॅनिफेस्ट की एक टार्गेट असावं तुमचं की बाबा तुम्ही आत्ता किती वयाचे आहात, तुम्हाला अचीव काय करायचं आहे. तुम्हाला रेग्युलर ॲक्टर बनून जायचं आहे का हे जग सोडून? तुम्हाला करायचं आहे काय? तुमचं लाईफमध्ये उद्दिष्ट काय हे तुम्ही स्वतःला विचारा. मी हे सगळ्या ॲस्पायरिंग टॅलेंटना सांगतो. आस्क युअर सेल्फ, व्हॉट इज युअर एम इन लाईफ? यू वॉन्ट टू बी ऑर्डिनरी? यू वॉन्ट टू डाय ॲव्हरेज? or you want to die a legend? If you want to die a legend, work for it now. Give yourself few years. Take the plunge. ती झेप घ्या. घाबरू नका. बिकॉज काय आहे ना, जो फेलियरला घाबरेल ना तो संपला माणूस. फेलियरला नाही घाबरायचा. फेलियरला असं समोर छाती ठोक पुढे असं जायचं आणि म्हणायचं कम, आय टेक यू, आय सी व्हॉट हॅपन्स. तू ह्याच्यातनं गेलायस म्हणून Yes. तू आज सांगू शकतोस. येस. नाही तर बरेचसे लोक छोटंसं काही फेल्युअर झालं की गर्भगडीत होतात. या आय अंडरस्टँड की सगळ्यांमध्ये ती एक मेंटल स्ट्रेंथ नसते. बट आय थिंक यू शुड कीप टेलिंग युअर सेल्फ. हे मी मॅनिफेस्ट केलं आहे आणि मी नेहमी म्हणतो की आय टॉक विथ गॉड. मी देवाशी बोलतो. लोक मला म्हणतात अरे येडा आहे. असू दे, येडा आहे मी, ठीक आहे. पण मी गणपती बाप्पाशी बोलतो. आय टॉक विथ हिम. मी काय वाईट केलं ना, आय कॅन नॉट, मी त्याच्या नजरेला नजर नाही मिळू शकत. आमच्या घरी एक मूर्ती आहे, मी नाही नजरेला नजर मिळू शकत बिकॉज आय नो आय हॅव डन समथिंग रॉंग. वेन आय हॅव डन समथिंग नाईस, मी असा हाक करतो त्या मूर्तीला. सो मी असं मॅनिफेस्ट केलं आहे की आय डोंट वॉन्ट टू डाय ऑर्डिनरी. अँड मंजिरी, ऑन युअर पॉडकास्ट अगेन आय एम सेईंग दिस, आय विल डेफिनेटली बी अ लेजंड वन डे. इट इज नॉट माय ओव्हर कॉन्फिडन्स. आय मॅनिफेस्ट दिस आणि ही माझी इच्छा आहे. आणि मला माझ्या इंडस्ट्रीला खूप मोठं बघायचं आहे. जसं राजामौली सर ऑस्करला जाऊन म्हणतात ना. सो सी अगेन अ क्वेश्चन ऑफ प्राईड. राजामौली सर गोज टू ऑस्कर्स अँड सेज RRR इज अ तेलुगू फिल्म. वाय डजंट ही से की इट्स अन इंडियन फिल्म? सो दैट स्टक मी. आई सेड नो सर, अभी तो काम शुरू हो गया. अभी मैं भी जाऊंगा ऑस्कर and I will say कि this is a Marathi film. This is my Marathi film. आय वॉन्ट टू रिअली क्लॅप. Yes. So हे जर एम नसेल तर आय थिंक यू आर जस्ट गोन डाय ऑर्डिनरी, आणि हे बघ, द रियालिटी ऑफ लाईफ इज सगळ्यांना मरायचं आहे. दॅट्स द रियालिटी. यू डिसाईड यू वॉन्ट टू डाय ॲव्हरेज ऑर यू वॉन्ट टू डाय लेजंड. या दॅट्स द एम. आय विश यू ऑल द बेस्ट. फक्त विसरू नको, आत्ताच मी ऑटोग्राफ घेऊन ठेवते No, तुझा. Manjari, I really, I wish, that happens and I will. नाही, नक्की होणारच. Yeah. होणारच Yeah. 100%. कारण आहेच, तुझी ती महत्वाकांक्षा आहे, मेहनत करायची तुझी तयारी आहे Yeah. आणि ती पॅशन आहे ना. Yeah. तो वन डे यू विल रीच देअर. Yes, absolutely. आणि I think only one thing can stop me is my complacency. विच मला नाही वाटत तू होशील कधी. No, never. Because, मी तुला एक सांगू, मला काय दिसतंय, हो. तू रेस्टलेस आहेस काहीतरी हो. करण्यासाठी, पण ठेराव आहे. Yes. हो ना. Yeah, हे yeah. खूप एक वेगळं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे Yes. रेस्टलेस आहे, हे करायचंय ते करायचंय आणि महत्वाकांक्षा आहे,
पण हो. ठहराव आहे हो. कारण कुठेतरी देवावर श्रद्धा आहे, हो. आई वडिलांचं प्रेम, कुटुंबाबद्दलचं. त्यामुळे तू एक खूप क्युरियस कॉम्बिनेशन हो. आहे का असं? आय एम ग्लॅड यू गॉट दिस आउट. म्हणजे हे मला कोणी असं कॉम्प्लिमेंट दिलं नाही. या आय फील सो. येस, आय डू फील सो की अँड इट इज ऑल ओके टू बी क्युरियस. इट इज ऑल ओके टू बी रेस्टलेस. हे करायचं ते करायचं, इट इज ऑल फाईन. बट कीपिंग युअर लेवल हेड, कीपिंग युअर माइंड ॲट वन प्लेस. आणि हे ह्याच्यात अजिबातच असं उद्धटपणा नाही आहे. इट इज ऑल विथ ह्युमिलिटी. आय एम सेईंग दिस की माझी इच्छा आहे, आय मॅनिफेस्ट दॅट फॉर माय इंडस्ट्री. बिकॉज मला जे काही प्रेम दिलं ते महाराष्ट्राने दिलं. जे काही मला फॅन फॉलोईंग आहे ती माझ्या महाराष्ट्राने दिली. आपण म्हणतो ना महाराष्ट्र देशा. सो ह्या माझ्या देशासाठी दॅट. सो या अँड आय विल डू इट मंजिरी. आणि एव्हरीथिंग इज पॉसिबल. स्काय इज द लिमिट. इफ आय कॅन सक्सीड and if anything can happen. नो, मी उलट म्हणेन, इफ पुष्कर डिसाइड्स एनिथिंग कॅन हॅपन. व्हेरी काइंड ऑफ यू. थँक्यू. आतापर्यंत बघितलं ना मी, प्रत्येक वेळेला तुझा फॉल झाला तर राईज आहे, फॉल झाला तर राईज आहे. येस येस येस, ट्रू ट्रू. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला काय आवडते की तू कुठल्याही गोष्टीकडे खूप पॉझिटिव्हली बघतोयस. येस येस. बिकॉज झालं अगं, म्हणजे मला असं जाणवलं लॉकडाऊन नंतर ना एव्हरीबडी वेंट इन टू डिप्रेशन. आणि दे फ्यू फ्रेंड्स आय लॉस्ट, दे कमिटेड सुसाईड, हू आर ॲक्टर्स. सो दॅट शुक मी. लाईक आय सेड नाही यार असं. आणि नोबडी टॉक्स अबाउट दिस मेंटल हेल्थ ऑफ अन ॲक्टर. नोबडी टॉक्स. लोकांना काय वाटतं, अरे ग्लॅमर आहे, ऑल दॅट, काय म्हणतात त्याला, ग्लॅमर आहे आणि याची काय लाईफ चांगलीच असेल, इझी असेल. कारण ते सोशल मीडियावर एक पिक्चर असतं ना, ते तसं नाही आहे लाईफ. आणि सोशल मीडियाला तर लोकांनी आणि तुझ्या व्ह्युअर्सनी पण सिरियसली घेऊ नका. ह्यांनी सोशल मीडियानी लाईफ हलकी करून टाकली आपली. काय होतं, सोशल मीडियावर आपण एक रील बघतो, काही बातमी आली ना की आपण त्याच्यावर अरे हां हे घडलं असेल, हे खरं आहे, कान हलके झालेत. लाईफ इज बियॉन्ड सोशल मीडिया. लाईफ इज अबाउट इमोशन्स. डेप्थ आहे, डीप आहे. आज आपण फक्त व्हॉट्सॲप स्टिकर पाठवतो हॅपी बर्थडेचे. आधी काय व्हायचं, आपण घरी जायचो 12 वाजता रात्री. तो एक ह्युमन टच मिसिंग आहे. वाय? बिकॉज दे आर नो इमोशन्स लेफ्ट बिकॉज ऑफ सोशल मीडिया. सो आय डिसअग्री विथ दॅट. आय थिंक लोकांना आज लोकांची गरज आहे. एकमेकांचे हात पकडून एकत्र एकमेकांची काळजी घ्यायला हे खूप इम्पॉर्टंट आहे फॉर अन ॲक्टर ऑल्सो. बिकॉज मेंटल हेल्थ इज सो क्रुशल. लाईक फॉर इन्स्टन्स आय टेल यू, if I don't have work now, there are many actors who get depressed, they commit suicide, they go back to their hometown, something like that. त्यांच्याशी हे बोलणं फार गरजेचं आहे. are you working for it? Are you working hard enough? आणि the great Mr. Bachchan sir says this, till there is life, there is struggle. Till there is life, there will be struggle. त्या स्ट्रगलचं लेवल फक्त डिफरंट आहे. पण मला त्यांचं आश्चर्य आणि कौतुक वाटतं. आज 81व्या वर्षी ते ज्या पद्धतीने काम करतात. ॲब्सोल्युटली. आणि मी कुठेतरी वाचलं की कोणीतरी म्हणालं, काय तुम्ही करता? तर त्यांनी त्या माणसाला विचारलं, यू हॅव अ प्रॉब्लेम विथ दॅट? या वाव. आय टेल यू वन ग्रेट इन्सिडेंट अबाउट मिस्टर बच्चन. मी स्वतः अनुभवलं अँड दिस इज ऑल इन्स्पिरेशनल. पीपल शुड टेक इन्स्पिरेशन फ्रॉम मिस्टर बच्चन, मिस्टर शाहरुख खान. दीज आर रिअल स्टार्स. मी एक फिल्म केली होती 2010 साली आणि मला असं वाटलं की त्या फिल्मसाठी मिस्टर बच्चन साहेबांना आपण बोलूया फॉर द लॉन्च. अँड त्यांचा नंबर मी काढला. आय टाईप्ड समथिंग आणि मी ना इंग्लिश वगैरे सगळं चेक करून घेतलं बिकॉज हिज इंग्लिश इज टू गुड. सो आय चेक्ड इट अँड आय सेंट हिज तेव्हा व्हॉट्सॲप नव्हतं. सो मी SMS पाठवला त्यांना आणि सेड ओके, मी पुष्कर जो कौन है वो कोई नहीं था, तो त्यांच्यासमोर कोण आहे मी. सो आय सेंट हिम अ मेसेज आणि आय थॉट की ठीक आहे पाठवला, त्यांचा थोडी मला रिप्लाय येणार आहे. यू वोंट बिलीव्ह मंजिरी, आय थिंक 6व्या मिनिटाला त्यांचा रिप्लाय आला मला. 6व्या मिनिटाला त्यांचा रिप्लाय आला. दॅट मॅन, दॅट मेगा स्टार इज रिप्लाइंग टू मी हू वॉज अ नो बडी दॅट की पुष्कर काइंडली सेंड अ फॉर्मल इन्व्हिटेशन टू माय ऑफिस, आय विल सी.
kindly, please. Mr. Bachchan is replying to me that ways. I said, who is this man? He is a, like, you know. दॅट्स व्हॉट मेक्स पीपल ग्रेट I ना, was त्यामुळेच stunned. ते खूप यशस्वी आणि मोठे होतात नाही का? Absolutely. म्हणजे I think this is why Mr. Bachchan is such a huge global megastar. I think even for that matter, Shah Rukh Khan and all these people, they are legends because of their humility. हम्म. They are grounded. आणि मधले जे आहेत ना, ज्यांना आध्यात आहेत, त्यांना जास्ती ॲरोगन्स असतो, ॲटिट्यूड असतो, पण त्यांना कळतं, म्हणजे खाली पडतात तेव्हा कळतं त्यांना. आणि प्रेक्षकच त्यांना वर खाली करतात, त्यांना प्रेक्षक जागा वर खाली दाखवतात करतात. हो त्यांची. हो, ॲब्सोल्युटली. सो आय थिंक आपण चांगल्या माणसांना फॉलो केलं पाहिजे लाईफमध्ये. सो आय एम फॉलोईंग मिस्टर बच्चन, मिस्टर शाहरुख खान, सचिन तेंडुलकर, भारतरत्न सचिन तेंडुलकर सर. लुक ॲट हिज ह्युमिलिटी. लाईक ही इज अ गॉड ऑफ क्रिकेट. आणि जे जसे वागतात, आता ऑफकोर्स रिसेंटली हॅपन टू मीट देम, आणि ते स्वतः असे वाकून म्हणतात की सचिन तेंडुलकर, मिस्टर शाहरुख खान, लाईक यू नो हू डज दिस, लाईक लेजंड. सो यू नो आय एम फॉलोईंग देअर फुटस्टेप्स, आणि हळूहळू यू नो आय एम ट्राईंग. खूप छान. म्हणजे तुझं ध्येय एवढं चांगलं ठेवलंयस म्हटल्यावर प्रश्नच नाही. Yes, आणि ते yes. दिसतच आहे ना, म्हणजे तुझ्या एकंदर yeah. बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये. या कमिंग बॅक टू व्हॉट प्रोजेक्ट्स आय एम डुईंग. येस, समथिंग इनोव्हेटिव्ह, कारण तू सारखं Yeah. नवीन काहीतरी करत असतोस. ह्या, आणि हे बघ, अभी मला कोणीतरी एक रिसेंटली म्हणलं की पुष्कर अभी क्या चलता है पता है. म्हणलं क्या चल रहा है. अभी अलग चलता है. म्हटलं बरोबर आहे, अलग चलता है. तो ऑफकोर्स आय डिड विक्टोरिया. इट डिड रिअली वेल ऑन Amazon Prime. इट वॉज द नंबर 1 ट्रेंडिंग फिल्म. लाईक आय थिंक ओव्हर 1,00,000 हे छान होता, बघितलं मी, खूप सुंदर. या. आफ्टर दॅट आय डिड अ ड्रामा, बाप माणूस, फादर डॉटर स्टोरी, मुसाफिर आय डिड. मुसाफिराचं ते गाणं खूप सुंदर आहे. या. सो दॅट्स द तू गाणं म्हणतोस का रे? No. I dance, but singing, I डान्स माहितीये. wish I could sing, but I don't sing. So कविता लिहितोस ना? No, I just write. आता कधी कधी डोकं फिरतं तेव्हा काहीतरी लिहितो. अच्छा, हा हे झाल्यावर मग एखादी वाचून दाखव. हो. सो मुसाफिरा वॉज द फिल्म I did. It was the first Indian film to be shot in the Isle of Skye, below Iceland, in -degrees. We pulled it off. We shot like आमचा 25-30 जणांचा क्रू होता, पण त्याचं कौतुक नाही झालं. आणि यु नो मला वाटलं होतं की येस, आय एम काइंड ऑफ यु नो नॉट रेप्लिकेटिंग, बट काइंड ऑफ इन्स्पायर्ड बाय जिंदगी ना मिलेगी दोबारा, काइंड ऑफ वॉन्टेड टू मेक समथिंग मराठीसाठी मुसाफिरा. इट वॉज अप्रिशिएटेड बाय ऑल द पीपल हू सॉ इट, बट फिर बॉक्स ऑफिस पे वो दिखता नहीं कलेक्शन, कारण की आपली मराठी लोक जात नाहीत बघायला. जात नाही. पण हे पूर्वीचा प्रॉब्लेम आहे हा. हो, आय थिंक मराठी ऑडियन्सला ना नाटकाविषयी एक प्रेम आहे, आस्था आहे, पण तेच सिनेमांविषयी नाही आहे प्रेम. आणि मग काय होतं, मग इथे आपल्या प्रोड्युसर्समध्ये युनिटीच नसल्यामुळे मग 4-4 पिक्चर या, 5-5 पिक्चर या, आणि मग इथे आपल्याच महाराष्ट्रात आम्हालाच थिएटरवाल्यांना भिका मागायला लागतं की सर एक शो द्या ना. कशासाठी हे, म्हणजे आता मी हे ओरडून थकलो अगं. म्हणजे ह्याचं काही होत नाही आहे. आणि मला जर सांस्कृतिक मंत्री किंवा कोणी भेटलं तर मी त्यांना सांगणार आहे, आता तू पॉलिटिक्समध्ये शिर. नको. आय एम वेल ऑफ. मला ते तुला तो स्पष्ट वक्तेपणा पेलणार नाही कोणालाही, बिकॉज मला ते प्रेशर नाही घ्यायचं. आणि मी खोटं नाही बोलू शकत किंवा लोकांची हाजी नाही करू शकत. पण हा मुद्दा मी नेहमी मांडत राहणार. आता काय माहिती आहे, बॉलिवूडला माहिती आहे की यु नो मुंबई किंवा महाराष्ट्र त्यांचं गड आहे. बॉलिवूड नोज दॅट. पण ह्याच्यामुळे फटका मराठी सिनेमांना बसतोय. यू हॅव टू ॲक्सेप्ट इट. पण मराठी लोक सुद्धा बघ ना, आता खरं बघायला गेलं ते टॅलेंट बॉलिवूड गाजवतं, तरी पण कुठेतरी हाजीच करतात. हो बरोबर आहे, पण नाही केली पाहिजे ना, ती नाही केली पाहिजे. सो यु नो आय थिंक वी आर ऑल, सॉरी टू यूज दिस वर्ड, बट वी आर ऑल suckers for stardom. We are all suckers. And you know, आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण यु नो आपण छत्रपती महाराजांचे आपण सगळे भक्त आहोत. यु नो आपल्याला स्वतःचं एक से पाहिजे, एक आपलं म्हणणं पाहिजे. मराठी पण आपणच जपायला हवं, आणि ते झालं पाहिजे. म्हणजे आता काय होतं की प्रेक्षक बॉलिवूडचे सिनेमा प्रिफर करतं, मराठी फिल्म बघत नाहीत. सो तेच झालं मुसाफिरा. सो आय गॉट इन टू अ डिप्रेस स्टेट, यु नो, की मला काहीतरी द्यायचं होतं, एवढं काहीतरी भव्य. यु नो वी स्पेंड अ लॉट ऑफ मनी, द एफर्ट्स वर टू मच. सो सेड ओके, नाही हो गया, सो ठीक आहे, मूव ऑन.
पण ॲप्रिसिएशन म्हणजे तुझ्या दृष्टीने काय? तर लोकांनी जाऊन बघायचं, बॉक्स ऑफिस हिट असं का? सी ॲप्रिसिएशन इन 2 वेज. पैशाचा मोबदला होत नसेल तर ॲटलिस्ट कौतुक व्हावं. ॲटलिस्ट आपल्या इंडस्ट्रीच्या लोकांनी कौतुक करावं. कोण कौतुक करणार पण पुष्कर जोगचं? नाही करत. पण मला पुष्कर याच्यामध्ये म्हणजे एक असं म्हणायचं होतं की काही महिन्यांपूर्वी मी बघितलं एक टॉप मराठी/हिंदी हिरोईननी एक पिक्चर काढला. इतकं मार्केटिंग केलं. मी ॲक्च्युली जेव्हा थिएटरमध्ये जाऊन बघितला, एवढा खास नव्हता रे. मग आपण कुठेतरी मार्केटिंगमध्ये कमी पडतो का? हो पडतो ना, पण रिकव्हरी नाही आहे ना मंजिरी. आज मी खर्च करू शकतो. आज माझा प्रोड्युसर आहेत, माझे जे मेंटॉर आहेत आनंद पंडित सर. लाईक वी कॅन स्पेंड अ लॉट ऑन मार्केटिंग. म्हणजे 4-5 करोड आम्ही फक्त मार्केटिंगला देऊ शकतो. पण तेवढं रिकव्हरी नाही आहे, अजिबातच नाही आहे. म्हणजे तेवढं आज आपल्याकडे काय स्टार ड्रिव्हन मराठी फिल्म इंडस्ट्री नाही आहे. लाईक जसं आज सलमान खानचे फिल्म्स किंवा मोठ्या मोठ्या बॉलिवूड ॲक्टर्सचे फिल्म्स आहेत, जरीही वाईट असतील तरी त्यांना एक ओपनिंग लागतं बिकॉज ऑफ द स्टार व्हॅल्यू दे हॅव. अनफॉर्च्युनेटली मराठीमध्ये इट्स ऑलवेज बीन कॉन्टेंट ओरिएंटेड अँड नॉट अ स्टार ड्रिव्हन इंडस्ट्री. पण आता मी जे असं ऐकते की हिंदीमध्ये जे फिगर्स सांगतात ना 100 कोटी 200 कोटी वॉटेवर, ते सगळ्या खोट्या आहेत ना? ॲब्सोल्युटली खोटे आहेत. कोण चेक करायला जाणार आहे? मी उद्या सांगेन ना माझी फिल्म येते, इट डिड 20 crores. तुम्ही जाणार आहे का चेक करायला? इट्स ऑल ऑफकोर्स. म्हणजे मग त्यांचे पण तरी कुठे रिकवर होत आहेत पैसे? नाही, त्यांचे होतात. ह्याचं कारण असं आहे की आज डिजिटल आणि सॅटेलाईट हे त्यांचे फिल्म्स आधीच विकत घेतात. आज हा प्रश्न मी OTT प्लॅटफॉर्म्सना विचारतो की आज मराठी फिल्म्स तुम्ही विकत का नाही घेत? तुम्ही शेअरिंग बेसिसवर का घेता? मग आम्ही कशा फिल्म्स करू? तू सांग ना. तुम्ही म्हणता ऑडियन्स म्हणतं की दर्जेदार कलाकृती द्या. देतो ना, पण शेवटी रिकव्हरी बघणार ना प्रोड्युसर, की मी जर 10 रुपये टाकले तर 10 रुपये तरी यावे. मग आता ते म्हणतात की नाही आम्ही सॅटेलाईटचे तुम्हाला 6 रुपये देतो आणि 4 रुपये हे रिस्क. ते पण होत नाही. प्रॉफिट तर नाहीच आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये, प्रॉफिट नाहीच आहे. पण मग जर प्रॉफिट नाही तर कसे लोक सिनेमा बनवणार आणि मग ते कोणत्या प्रतीचा बनवणार? बिकॉज देर आर टू मेनी वन टाईम प्रोड्युसर्स मंजिरी. टू मेनी वन टाईम प्रोड्युसर्स की त्यांना लोक येतात, त्यांना फसवतात आणि ते म्हणतात नको रे बाबा. तू मला सांग ना 10 जेन्युइन मराठी फिल्म मेकर सांग. तेवढेच आहेत. महेश सर म्हणतो, प्रवीण तरडे म्हण, जे काय आपले जे दिग्गज आहेत ते. सो तेवढेच जेन्युइन फिल्म मेकर्स आहेत. बाकी सगळे वन टाईम आहेत की आले, त्यांनी एक बजेट दिलं, ते फसले, ते बसले घरी. सो या आफ्टर मुसाफिर आय डेफिनेटली got a bit depressed because I wanted to, my dream was shattered. की क्रिएटिव्ह एक्सिलन्स मला अचीव्ह करायचा होता, जो झाला पण पैशाच्या मोबदल्यात नाही झाला. आणि ऑफकोर्स इंडस्ट्रीमध्ये ऑर वॉट एव्हर ते नाही झालं. बट आय डिडंट गिव्ह अप. देन आय डिड अ फिल्म कॉल्ड धर्मा AI स्टोरी विच इज अगेन मला जे सांगायचं आहे, मी का प्रोड्युसर झालो, मला जे सांगायचं आहे ना, माझ्या स्टोरीज जे ॲज अ ह्युमन बिंग मला सांगायचे. सो फॉर एक्झाम्पल आय फील व्हेरी बॅड वेन इट इज व्हेरी शॉकिंग की आजकाल सोशल मीडिया इज यूज्ड ॲज अ डिस्ट्रक्टिव्ह मीडियम अँड नॉट अ कन्स्ट्रक्टिव्ह मीडियम. सो वेन सोशल मीडियावर लहान लहान मुलींचे किंवा टीनेजर मुलींचे फोटो मॉर्फ होतात आणि ते व्हायरल होतात, दॅट शॅटर्स मी, दॅट ब्रेक्स माय हार्ट. टू काउंटर दिस आय डिड अ फिल्म कॉल्ड धर्मा AI स्टोरी. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हॅज टेकन ओव्हर. डीप फेक व्हिडिओ मी मध्ये एका हिरोईनचा पाहिला. आता ती एक मुलगी आहे, तिचे आई वडील पण तो व्हिडिओ बघतात, तिचे रिलेटिव्स बघतात. इट इज सो शेमफुल. सो टू काउंटर दिस डीप फेक व्हिडिओ अँड टू टेल द पीपल दॅट यूज सोशल मीडिया कन्स्ट्रक्टिव्हली अँड नॉट विकृतीसाठी नका वापरू. सो दॅट्स वाय आय डिड धर्मा AI स्टोरी विच विल it is a thriller of course and it will blow your mind because पहिल्यांदी again I've tried something different. I've been truly inspired by John Wick films हॉलिवूडची जी होती. सो इतकं इन्स्पिरेशन मी घेतलं की I tried to make something like a John Wick आणि ते कुठेतरी 1.1% झालंय असं मला वाटतं. तू त्याच्यामध्ये ऍक्टिंग पण केलंय? ऍक्टिंग केलंय. आय हॅव डिरेक्टेड दॅट. अरे वा, मस्त, खूपच छान. अँड सो धर्मा AI स्टोरी आय एम व्हेरी एक्साइटेड अबाउट. I did a film. खूप त्यात वेगळं काय केलंयस धर्मा AI मध्ये? द कॉन्टेंट इज डिफरंट. डीप फेक व्हिडिओवर कधी फिल्म आली नव्हती
किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर कधी फिल्म आली नव्हती. आणि मला माहीत नाही की हिंदीमध्ये कदाचित आली असेल, पण आय डोंट थिंक मराठीमध्ये कोणी हे धाडस करतं. मला सगळे म्हणतात की अरे नाही, तू लेडीज ओरिएंटेड फिल्म्स का नाही करत, वो तो चल रहा है, यु नो आता जे फिल्म चालत आहेत, सो तू ते का नाही करत. नाही, माझा तो एम नाही आहे. आय एम रनिंग आफ्टर क्रिएटिव्ह एक्सिलन्स, आय एम रनिंग आफ्टर ग्लोबल रेकग्नेशन. आय एम नॉट डुईंग फिल्म्स फॉर मनी. मंजिरी, मी पैशांसाठी करतच नाही. भले माझा लॉस व्हावा, भले मला किती मला ये सब नाही चलता है म्हणा तुम्ही, पण कधी ना कधी तरी आफ्टर 15 years ना लोकांना वाटेल अरे पुष्कर जोगने पहिले 15 साल पहिले करके रखा था, तेव्हा त्यांना कळेल. आय एम नॉट गोईंग बिहाइंड मनी, आय एम गोईंग बिहाइंड क्रिएटिव्ह एक्सिलन्स, ग्लोबल रेकग्निशन फॉर माय मराठी फिल्म्स. माझा एम पैसा नाहीच आहे. मी आय डोंट चार्ज फॉर माय फिल्म्स. मी आत्ता जे प्रोड्यूस करतो, आय हॅव नॉट मेड अ सिंगल रुपी आउट ऑफ इट. नॉट अ सिंगल रुपी इन रिसेंट 2 years. I have done about 7 films. I have not charged. So money is not my aim. My aim is the content should go global. म्हणजे आज माझं तेच आहे. आय एम रनिंग बिहाइंड ऑस्कर्स. आय एम रनिंग बिहाइंड दॅट. आय एम मॅनिफेस्टिंग दॅट. ग्रेट. Yeah. आणि इट्स द बिगेस्ट ड्रीम ना. येस. आणि तिथे जाऊन मला शेवटी माझं भाषण पण रेडी आहे. काय माय सांगतोस? स्पीच इज रेडी. मग म्हणून म्हण ना आता. म्हणजे काय माहिती, जेव्हा खरं तुला ऑस्कर मिळेल ना, हो. तेव्हा मी हे टाकीन बघा, हे ऑस्करनी हे स्पीच हे पहिले पुष्करनी माझ्या पॉडकास्टवर केलं. Yeah, no, म्हण true. ना, कारण नाही, दॅट इज हाऊ युल मला मॅनिफेस्ट. रात्री झोप येत नाही. आय कीप ऑन थिंकिंग की मी काय बोलणार जेव्हा मी साईडला असे दिग्गज हॉलिवूडचे ॲक्टर्स असतील आणि आय एम वेअरिंग अ नाईस टक्सिडो. आय मॅनिफेस्ट, आय सी इट इन माय ड्रीम्स की हॉलिवूडचे लोक असतील, मी बसलेलो असेल, माझ्यासोबत माझे मराठी कलिग्ज असतील, मराठी प्रोड्युसर डिरेक्टर असतील. आणि जय महाराष्ट्र. येस. सो आय थिंक की काय बोलणार की मी पुढे जाऊन पहिलं की नमस्कार म्हणीन का नमस्ते म्हणीन, ऑल दॅट. आणि ऑफकोर्स आय विल थँक द वॉट एव्हर द फिल्म. मराठीत सांगत आहे. मी जाईन ऑस्करमध्ये आणि मी नेहमीच जाऊन सांगीन असं तिथे की नमस्कार. देन ऑफकोर्स आय टॉक इन इंग्लिश देअर, बिकॉज तिथे सगळे नाही तर इथे नाही तर लोक ट्रोल करतील, आणि हा मराठी करतो आणि बोलतो इंग्लिशमध्ये. नाही, मला एम ऑफकोर्स तिथे जाऊन मी पहिला शब्द माझा नमस्कार असेल, बिकॉज आय कम फ्रॉम अ लँड विच आय एम रिअली प्राऊड ऑफ. नमस्ते, नमस्कार. आणि ऑफकोर्स मग मी फिल्मचं सगळं थँक्यू म्हणेन की ही फिल्म ती फिल्म. आणि माझं ते एक माझ्यासाठी ती प्राईड मोमेंट असेल जेव्हा मी भाषण संपवीन आणि जय हिंद जय महाराष्ट्र म्हणेन. दॅट इज माय अल्टिमेट एम. की सी आय मॅनिफेस्ट. लोकांना वाटेल की अरे हा क्या आहे, बहुत ओव्हर कॉन्फिडंट आहे, ये क्या जीतेगा, असं सगळं होईल ते, दॅट्स फाईन. बट इच्छा असते तिकडे सगळं काही पॉसिबल आहे. नक्कीच. सो माझं उद्दिष्ट हे आहे की ज्या महाराष्ट्राने मला सगळं काही दिलं, तुझं शोचं नाव ना सर्व काही दिलं. सो जय हिंद जय महाराष्ट्र मला ऑस्करच्या त्या पोडियमवर बोलायचं आहे. आणि मी हे 100% मॅनिफेस्ट करतो. होपफुली फिंगर्स क्रॉस ते होईल. आता ती कल्पना पण हळूहळू मनात येत असेल ना, कोणता Yes. करायचा म्हणजे ऑस्करसाठी. या द कॉन्टेंट, द टॉपिक चालू आहे डोक्यात. या चालू आहे. आणि आय विल मेक दॅट फिल्म अगेन. काय होतं, टू अचीव्ह दॅट ग्रेटनेस देर इज अ सर्टन अमाऊंट ऑफ बजेट. एक बजेट असतं. यू हॅव टू सेटअप द प्रोजेक्ट. आणि बघूया, प्रामाणिकपणे प्रयत्न आहे, देव हेल्प करेल मला. सो एक अभिमानाची गोष्ट मी सांगू इच्छितो की आय रिसेंटली कम्प्लिटेड अ फिल्म, आणि ती एक हिंदी फिल्म आहे. हो. त्या हिंदी फिल्ममध्ये आय एम प्लेइंग द लीड. अरे वा. सो आय एम डुईंग दॅट. आय हॅव डन दॅट फिल्म ॲज अ हिरो. Yeah. आणि त्या फिल्मचं नाव, फर्स्ट टाइम तू हिंदीमध्ये हिरोचं काम करतो. नॉट रिअली. EMI केली होती विथ, हो, पण ऑफकोर्स त्याच्यात सगळे बाकीचे दिग्गज होते आणि आय वॉज अ न्यू कमर. केल्यात मी 2-3 हिंदी फिल्म्स, पण त्या फ्लॉप झाल्या अनफॉर्च्युनेटली. सो ते चालले नाहीत. सो ही एक फिल्म आहे. आता काय झालं, OTTचं सगळं ट्रेंड चालू असल्यामुळे आय थिंक ही त्याच्यामध्ये फिट बसते फिल्म. विषय खूपच वेगळा आहे. आणि तुझ्या ऑडियन्सला मला हे सांगायला आवडेल की द विषय इज अबाउट ह्युमन कोकेन. या एक्झॅक्टली माझी तशीच रिॲक्शन होती जेव्हा डिरेक्टर माझ्याकडे आला आणि म्हणला की ह्युमन कोकेनवर करूया. म्हटलं हे काय.
सो त्यांनी मला एक्सप्लेन केलं अँड आय वॉज ब्लोन अवे. ह्युमन कोकेन, मी म्हटलं कोकेन मी ऐकलं आहे ऑफकोर्स सो ही सेड ह्युमन कोकेन इज समथिंग की जे ड्रग लॉर्ड्स असतात, जे माफिया असतात, ते ना अशा काही ड्रग रिहॅबच्या लोकांना पकडतात, जे रिहॅब करून बरे झालेले असतात त्यांना पकडतात, त्यांना किडनॅप करतात आणि किडनॅप केल्यानंतर त्यांना कोकेन खायला घालतात. ॲडिक्ट बनवतात. हां, दे फीड देम कोकेन, म्हणजे दे डोंट स्निफ इट, दे ईट कोकेन. हो हां, दे ईट कोकेन लाईक एनी पावडर वी ईट. हो. सो दे फीड यू कोकेन. जेव्हा तुमच्या बॉडीमध्ये कोकेन जातं ते ऑफकोर्स तुमची बॉडी रिॲक्ट व्हायला लागते, बॉडी सडायला लागते, इट बिकम्स व्हेरी फ्रजाईल. बॉडीमध्ये कोकेन गेल्यानंतर बॉडी संपतीये, माणूस इज ऑलमोस्ट इन द वर्ज ऑफ डाईंग. वेन द मॅन डाईज, माणूस मेल्यानंतर त्याच्या बोन्समध्ये आणि बोन मॅरोमध्ये ते सगळं कोकेन आलेलं आहे. मेल्यानंतर ते बोन्स ते असे कापतात वडेवर आणि दोज बोन मॅरो किंवा दॅट बोन मॅरो दे सेल इट अँड दॅट इज द मोस्ट एक्सपेन्सिव्ह कोकेन सोल्ड. आणि हे खरं आहे? दिस हॅपन्स. हे खरं आहे? दिस इज अ रिअल लाईफ स्टोरी. कुठे होतं हे? सो कुठे होतं, आय फील इट हॅपन्स इन मोस्टली साऊथ अमेरिका, हां. ब्राझील, UK, बट दिस हॅपन्स आणि दिस इज अ बापरे. शॉकिंग थिंग फॉर मी. लाईक ह्युमन कोकेन हे असं घडतं, लोकांना कोकेन खायला घालून त्यांना मारून बोन त्यांचे विकतात आणि दॅट बोन इज द मोस्ट एक्सपेन्सिव्ह कोकेन सोल्ड. सो इट वॉज अ शॉकिंग थिंग फॉर मी आणि हा विषय मी केला आणि आय एम प्लेइंग द विक्टिम इन द फिल्म की ओ यू आर द विक्टिम. प्लेइंग द विक्टिम. पण ह्याच्यात एक चांगला मेसेज पण दिला आहे की डिरेक्टरनी खूप छान लिहिली आहे फिल्म. सारे मोमिन इज द डिरेक्टर आणि एक चांगला मेसेज दिला आहे की की हा जरी विक्टिम असेल की त्याला कोकेन खायला घातलं पण तो त्यातनं कसा बाहेर येतो. आला आणि ते ऑल द फायटिंग सीन्स वगैरे. फायटिंग आहे, लॉट ऑफ कोकेन. इट्स अ व्हेरी एजी फिल्म. इट विल नॉट बी UA, इट विल बी ॲडल्ट, बट येस इट इज अ एजी फिल्म. पण ती OTT वर येईल ना? हां, म्हणजे आता ती रेडी होती खरं, रिलीज झाली पाहिजे होती पण त्यांनी माझे फोन नाही उचलले अजून प्रोड्युसरने. सो आता उचले मी विचारीन त्यांना. रिअली हो, मी यायला पाहिजे कारण मला असं नवीन माहिती नाही. आणि खूप. मला खूप अपेक्षा आहेत या फिल्मकडनं बिकॉज आय थिंक म्हणजे दिस फिल्म कोक कॅन चेंज माय करियर ऑनेस्टली. Of course. म्हणजे ही जर हिंदीत आली तर मला एक हिंदीमध्ये थोडंसं एक कुठेतरी ओपनिंग मिळेल, एक स्टँडिंग मिळेल आणि हिंदीचे जे फिल्म डिरेक्टर्स आहेत ते म्हणतील की हां एक डिसेंट ॲक्टर आहे आणि थोडं मराठीमध्ये पण जे लोक कौतुक करत नाहीत ते करतील. तुझं वजन वाढेल सगळीकडे. वजन वाढेल आणि असा कॉन्टेंट आहे ना मंजरी दॅट कॅन गो फॉर ऑस्कर्स बिकॉज द कॉन्टेंट इज सच. इट इज अ ग्लोबल कॉन्टेंट. ही जर फिल्म क्लिक झाली ना. पण ही मराठीत आहे की नाही, हिंदीत? नाही. हिंदीत आहे ना? इज ओनली इन हिंदी. आणि हा जर कॉन्टेंट चालला, क्लिक झाला ना, सो इट माइट बी अ पॉसिबिलिटी की ही गोइंग टू ऑस्कर्स. माइट बी बिकॉज द कॉन्टेंट इज ग्लोबल. इट्स अ ग्लोबल थिंग. कोकेन इज ग्लोबल कॉन्टेंट फॉर. आणि हे नवीनच आहे काहीतरी. या इट इज. आय एम जस्ट होपिंग अँड फिंगर्स क्रॉस की कोक इज द फिल्म दॅट या. खूप मस्त. Yeah, म्हणजे yeah. मला असं वाटतं बाबा वरून कंटिन्युअस लक्ष आहे तुझ्या I know. करिअरकडे आय त्यांचं. नो. त्यांचे आशीर्वाद आहेत नाही का? येस. अँड आय रिअली वॉन्ट टू मेक देम प्राऊड मंजरी. अपार्ट फ्रॉम हे सगळं होत राहील स्टारडम, फिल्म हिट, ऑस्कर्स, अवॉर्ड्स हे सगळं होत राहील. इट इज ऑल अबाउट मेकिंग युअर पेरेंट्स प्राऊड. मला दुसरं काही नाही आहे लाईफमध्ये ऑनेस्टली. माझी आई मला रोज फोन करून ना, आजही मी माझ्या आईला घाबरतो. म्हणजे ती फोनवर मला ओरडते ना तेव्हा आजही मला वाटतं की नाही आई मला तू ओरड, मला त्या कुठेतरी असं चुकल्यासारखं होतं आहे. सो यार पेरेंट्स आर एव्हरीथिंग अँड माय डॉटर इज एव्हरीथिंग फॉर मी नाव. सो इमोशन्स आर एव्हरीथिंग. इमोशन्स एव्हरीथिंग. नाही मला म्हणजे असं खरंच खूप छान वाटलं हे सगळं ऐकून. म्हणजे आय नो. एकीकडे तू अशी आकाशात भरारी मारतोयस पण लक्ष मात्र तुझं कुटुंब, या आई, वडील, बिकॉज दॅट इज द मुलगी. रिअल मी खरा तसाच आहे. आणि आय खरंच, कम फ्रॉम अ खूप व्हेरी खरंच. हंबल बॅकग्राऊंड. म्हणजे आम्ही पुण्यात सदाशिव पेठेत राहायचो, डेक्कनला नंतर शिफ्ट झालो आणि आय लाईक टू बी ग्राउंडेड. मला ना सिम्प्लिसिटी आवडते. मला ते छानछोक्यामध्ये नाही आवडत. त्यामुळे मी कुठेही गेलो तरी आय जस्ट रिमेंबर माय पेरेंट्स एव्हरीवेअर. नाही म्हणजे मला हे ऐकल्यावर वाटतं की तू खूप वेगळा आहेस या आय टेंड टू बिलीव्ह दॅट. पण आणि
पॉझिटिव्हली म्हणजे खऱ्या अर्थाने चांगल्या अर्थाने वेगळं आहे. येस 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 हो, पॉझिटिव्ह तर मी आहे. म्हणजे पॉझिटिव्ह राहणंच गरजेचं आहे आत्ताच्या काळात ऑल्सो. बिकॉज मला असं जाणवलं की लाईफ फार अनप्रिडिक्टेबल आहे. विशेषतः कोविड नंतर. हो, खूप अनप्रिडिक्टेबल आहे. आज तुमचा आवडता माणूस, तुमचा लव्ड वन समोर आहे, उद्या नसेल. हे ॲक्टिंग, शूटिंग, करिअर सगळ्यांचं हे एक बाजूला ठेवून तुम्ही खरे कोण आहात, तुम्ही फॅमिलीशी कसे वागताय, दॅट इज द रिॲलिटी ऑफ लाईफ. म्हणजे आज तू कुणालाही विचारलंस ते तेच सांगतील की स्टारडम इज नथिंग. आज मी जेव्हा पुण्याला जातो ना आणि माझ्या घरी ना आमचे एक केअरटेकर असतात ना, तसे आमचे भागवत काका किंवा असे सगळे काका होते, ते 30-35 वर्ष आमच्याकडे कामाला आहेत. सो मी त्यांच्याकडे जेव्हा पुण्याला जातो मी माझ्या घरी आणि त्यांना मी बघतो ना आणि ते म्हणतात ना की सर कसे आहात तुम्ही वगैरे, मी म्हणलो सर नका बोलू मला म्हणजे त्यांनी मला खेळवलं आहे अगं. आणि दॅट इमोशन ना मंजिरी, दॅट इज एव्हरीथिंग फॉर मी. वेन दॅट मॅन कम्स टू यू आणि मी सर तुमचा पिक्चर पाहिला हा आणि वेन आय हग हिम ना, माय केअरटेकर्स अँड ऑल दॅट दॅट दोज इमोशन्स आर एव्हरीथिंग फॉर मी. त्यांना किती छान वाटत असेल. या अँड ते रियालिटी आणि ती खरी माणसं आहेत जी तुमची आहेत. ह्या मृगजळात मला नाही फसायचं. मी माझं ठरवलं आहे काय, मी आज 39 आहे. आज अजून 11 वर्ष मी काम करणार आहे. 11 वर्षात मला 19 चित्रपट करायचे आहेत. अच्छा, सगळं तयार आहे म्हणजे सेट. हो, माझे 31 फिल्म झालेत आत्तापर्यंत, राईट फ्रॉम चाइल्ड ॲक्ट सगळे काउंट केले तर 19 फिल्म राहिलेत माझ्या. आफ्टर 50 आय विल टेक अ बॅकसीट. फोकस ऑन माय डॉटर. ती बहुतेक UKला राहील जाऊन आणि मी तिच्याजवळ एक तिथे घर घेतलेलं आहे, म्हणजे आहेत घर तिथे, पण अजून एक घेईन फॉर हर आणि मी तिच्यासोबत जाऊन राहीन तिथे. अरे वा. दॅट विल बी माय लाईफ ऑर वॉट एव्हर बट आफ्टर 50 आय विल टेक अ ब्रेक, अ बॅकसीट. सो टिल दॅट आय डोंट हॅव टाईम. सो मला 19 चित्रपट करायचे आहेत बघ ना 11 वर्षात. सो आय हॅव टू बी क्विक. माझ्याकडे वेळ नाहीये. नाही, पण तू स्वस्त बसणार नाहीस. तू त्याच्यानंतर तू काहीतरी करत राहशील. हो हो हो, नक्कीच. आणि एम्स आहेत, बघूया काय होतंय पुढच्या. सगळं होईल. येस, आणि विथ वेल विशर्स लाईक यू आय विल नीड युअर सपोर्ट, युअर ब्लेसिंग्स अँड ऑलवेज देअर. आणि मी कशाला, मला असं वाटतं की जसं तू म्हटलंस तसं मराठी प्रेक्षकांना, आणि बघ शेवटी प्रेक्षक म्हणतात ना मायबाप. हो हो, म्हणजे इंडस्ट्री कशी असू दे, बरोबर, तू प्रेक्षकांनी तुझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे. बरोबर. आणि तू पण त्यांच्यावर करतोयस. येस. त्यामुळे मॅन ऑन अ मिशन. येस. तुला खूप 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 शुभेच्छा. थँक्यू. आणि ऑस्करला जेव्हा जाशील तेव्हा विसरू नकोस. हो, जाणार. तुझी याच्या मागची जी एक जिद्द आहे ना, तीच तुला ऑस्करला घेऊन जाणार. आणि आहेत, आशीर्वाद आहेत, प्रेक्षकांचं प्रेम आहे. तर तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. आणि तू सर्व काही मध्ये आलास, परत एकदा थँक्यू सो मच. आय हॅड सो मच फन. आणि मला खूप एक्सप्रेस करायला आवडतं, बोलायला आवडतं, आणि यू मेड इट सो कम्फर्टेबल अँड नाईस. मजा आली एकदम, खरी गप्पा मारायला मजा आली. आय हॅड अ ग्रेट टाईम मंजिरी. थँक्यू फॉर दिस. थँक्यू सो मच. प्रेक्षक हो, आज पुष्कर बरोबर गप्पा मारताना खूप मजा आली. खरंच मला छान वाटलं, धमाल आली. आणि मला सगळ्यात काय आवडलं माहिती आहे, पुष्करचा साधेपणा, सहजपणा, मराठमोळेपणा. त्याचे काही शब्द म्हणजे खास पुणेरी होते. आणि एवढं असूनसुद्धा तो, म्हणजे या चंदेरी दुनियेत असूनसुद्धा तो इतका विनम्र आहे. एवढी मोठी त्याची महत्त्वाकांक्षा आहे, त्याला ऑस्कर मिळवायचं आहे. एकीकडे तो ठिकठिकाणी जाऊन अक्षरशः, आत्ताच मला त्याने सांगितलं मी ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसमध्ये मी शूट केलं. आणि लक्ष मात्र म्हणजे कसं की नाही, आई तू मला फोन करून ओरड. म्हणजे असं म्हणतात ना की गार हिंडते आकाशी पण लक्ष तिचे पिलापाशी, तसे त्याचं सगळं लक्ष आपली मुलगी, आई ह्यांच्याकडे असतं. आणि हे फार मोलाचं आहे माझ्या मते. अतिशय विनम्र असा आहे, महत्त्वाकांक्षी आहे, जिद्द आहे, तळमळ आहे. हा पॉडकास्ट मला प्रचंड आवडला. मला या गप्पा प्रचंड आवडल्या. मला खात्री आहे प्रेक्षको तुम्हाला सुद्धा हा पॉडकास्ट खूप खूप आवडेल. आणि अजून एक गोष्ट
की तुम्हाला आमचे पॉडकास्ट खूप आवडतात, सर्व काहीच्या गप्पा खूप आवडतात, तुम्ही भरभरून कॉमेंट्ससुद्धा लिहिता. तर असंच प्रेम सर्व काहीला देत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा पॉडकास्ट, सर्व काहीचे सगळे पॉडकास्ट शेअर करत राहा, लाईक करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.